पृथ्वीवरती ही सर्व असणारी जीवसृष्टी निर्माण होती म्हणून सांगतात. स्वेज उद्भिजान्यंड जैसा चार जाती सहज एक विसलक्षाचा समाज एके भेदी अजे निर्मिला. एके भेदी अजे निर्मिला म्हणजे ही सर्व सृष्टीची निर्माता कोण आहे? बघा ब्रह्म विष्णुमय असे तीन देव आहेत, मग सृष्टीची निर्मिती करणारा कोणता देव आहे? ब्रह्मदेवाकडे कोणतं काम आहे? हे तीन देव हे सर्व कारभार चालवितात. हे तीन सेक्शन आहेत मुख्य असणारे, बरोबर का? वरचे ब्रह्म विष्णू आणि महेश. मग ब्रह्मदेव काय करतात? सृष्टीची निर्मिती करतात. त्याच्यानंतर विष्णू नारायण काय करतात? सर्वांचं संगोपन करतात. आणि भगवान शिवशंकर काय करतात? सर्वांना पाठवितात, लय करतात, सर्वांचा नाश करतात. हे तमगुणित सत्व रज आणि तम. बघा देवाकडे हे तीन गुण आहेत आणि तीन गुणाचे तीन देव आहेत. ब्रह्मदेवाकडे कोणता गुण आहे? रजगुण ब्रह्मदेवाकडे या, त्याच्यानंतर तमगुण भगवान शिवशंकराकडे आणि सत्वगुण भगवान विष्णू नारायणाकडे. मग तसं म्हणले या ब्रह्मदेवाने एके भेदे 21 लाखाचा समाज या सृष्टीवरती त्या ठिकाणी ही जीवसृष्टी निर्माण केली. म्हणजे जीवसृष्टीचे निर्माते कोण आहेत? बोला ना, निर्माते कोण आहेत? ब्रह्मदेव आहेत, बरोबर आहे. ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केलेली. हा, त्या संपूर्ण जीवा वितरी मनुष्य दुर्लभ सर्पारी त्याही माझी भेद भारी समजे अंतरी तू गरुडा. मग सांगितलं बाबा त्या ठिकाणी सर्व येऊन त्या, पण सगळ्यात भारी सर्वात श्रेष्ठ कोण आहे? मनुष्य येऊन. जरा विचार करा, कल्पना करा, आपल्यासारखं ज्ञान कोणत्या जीवाला आहे? मनुष्यासारखं ज्ञान आहे का? पशु काय पाप पुण्य जाणती उत्तम मध्यम भोग भोगीती, बरोबर आहे का? सर्वात श्रेष्ठ म्हणले मनुष्य येवनिया, पण ही आपलं आपल्याला कळत काकात काळ सांग गावाला वाळ साय तुझा आहे तुझं पाशी परी तू जागा चुकला अशी प्रत्येक जण म्हणतोय काय महाराज काय कर अरे काय झालंय दोन हात आहेत दोन पाय चांगलं शरीर दिलंय देह दिला देवे भजना गोमटान तरी मनुष्य यांचं बघा ना कसं आहे ते पुढे टाकीन तेच खातेत. त्यांना काय ताण लागली म्हणून सांगता येते का? भूक लागली म्हणून सांगता येते का? या सर्व यवनीमध्ये श्रेष्ठ मनुष्य यवनी म्हणले, पण त्याच्यामध्ये काही भेद आहेत म्हणले, काही कर्माचे भेद लावलेले, बरोबर आहे का? आता मनुष्य हे सर्व आपण समानच आहेत, पण कर्मावर काय होत असतं त्याचं श्रेष्ठत्व ठरत असतं. मग त्याच्यात चार भेद आहेत म्हणले, कसे आहेत पुढे सांगते. त्यांत मुख्य चारी वर्ण त्याही माझी उत्तम ब्राह्मण अनुलोप प्रतिलोमे करुणा द्वादश सामान्य ह्या जाती. त्याचे चार वर्ण आहेत, त्याच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ वर्ण ब्राह्मणाचा सांगितला. ब्राह्मणामध्ये पुन्हा दोन भाग सांगितले, अनुलोम करणारी काही ब्राह्मण मंडळी आहे आणि प्रतिलोम करणारी काही ब्राह्मण मंडळी आहे. त्याच्यामध्ये अनिलोम प्रतिलोम कोणते ब्राह्मण आहेत आपण सध्या बघा. आता दसक्रिया विधीला गेलं का 13वा करण्याचा त्यांच्याकडे ही नाही. त्या ब्राह्मणाला म्हणलं आम्हाला 12वा करायचा आहे 11वा करायचा आहे 13वा, ते म्हणजे ते देव आम्ही नाहीत, मग ते दुसरे देव आहेत तुम्ही तिकडे जा म्हणते, बरोबर आहे का? फक्त दशक्रिया विधी करणारे ब्राह्मण वेगळे आहेत. याच्यामध्ये हे असे भाग पाडलेत, म्हणजे अनुलोम करणारी काही मंडळी आहे आणि प्रतिलोमाचा अवलंबन करणारी काही मंडळी. यांच्यामध्ये म्हणजे 6-6 काय झाल्या उपजाती तयार झाल्या. अशा द्वादश म्हणजे 12 जातीचा समाज म्हणजे कोण आहे? ब्राह्मण आहेत. आणि हे सर्वापेक्षा श्रेष्ठ आहेत ब्राह्मण वैश्य क्षत्रिय आणि वैश्य आणि शूद्र, बरोबर आहे का? क्षत्रिय 2 नंबरला, ब्राह्मणाच्या नंतर क्षत्रिय, म्हणजे त्यांच्यापेक्षा आपण थोडे, बरोबर. आपल्यापेक्षा वैश्य वर्णाची मंडळी कनिष्ठ आणि वैश्यापेक्षा शूद्र वर्णाची मंडळी कनिष्ठ, असे हे पहिले पायऱ्या पायऱ्या आहेत. आता उलट झालंय, खालची पायरी वरच्या पायरीला गेली. ब्राह्मणाचा विटाळ होतय म्हणते तर बाकीची मंडळी. हा, या दोन्ही षटका विरहिता संकीर्ण जाती बहुता जे वेद धर्म विवर्जिता अंत्यज समजता जे जाण. आता हे जी दोन सोडले का म्हणले कोण? हे ब्राह्मण अनुलोम प्रतिलोम करणारे हे श्रेष्ठ आहेत म्हणले, पण यांच्यानंतर बाकीच्याला शास्त्र पुराणाचं ज्ञान आहे का? मग शास्त्राचं वेदाचं पुराणाचं ज्ञान कुणाला आहे? ब्राह्मणाला. ब्राह्मणालाच आहे. वेदाचा तो अर्थ अम्मासीच ठावा, बरोबर आहे का? इतरांनी व्हावा भार माता. तुकाराम महाराजांनी आपल्याला ते सांगितलं त्यावेळेस, म्हणले बाबा यांनी काय केलं म्हणले वेद शास्त्र आम्हीच सांगायचं, बाकीच्याकडे नाही. तुम्ही फक्त डोक्यावर वजन घ्यायचं चलत राहायचं, चला वामन सांगन ती दिशा असंच आहे का? कसं आहे ते म्हणले का? इकडं पूर्व दिशा आहे. हो देवा तिकडंच आहे, पिढ्यानपिढ्या आपल्या चलत आल्या. मग तसं म्हणले या ठिकाणी असणारी इतर वर्णाची मंडळी ही अंत्यच समजायची म्हणली, त्यांना या शास्त्र पुराणाचं ज्ञान नाही. हा, रजकानी चांभार नटानी कुरडणार केवर्तकानी सुराकार बिल्ल समग्र अत्यंज हे. अंत्यच समजायचं म्हणले, त्याच्यामध्ये जाती सांगितल्या बघा. पहिले असणार बिल्ल समाजाला
बिल्ल एक सांगितलं, बुरुड सांगितलं, सुराकार सांगितले, म्हणजे हे सुतार काम करणारे, लोहार काम करणारे, नावा चालवणारे, बरोबर आहे का? बिल्ल म्हणजे त्या अरण्यामध्ये राहणारे, परीट आहे त्या ठिकाणी, रजक म्हणजे परीट, कपडे धुणारे, हे परीट सांगितले, हे अंत्येष समाज सांगितला, हे सर्व असणाऱ्या अंत्येष समाजाचं वर्ण या ठिकाणी सांगू लागले. आहारानी मैथुना निद्रा भय क्रोध जाना यांनी व्यापिले सर्वजना विवेकी मानवा परम दुर्लभ. काय त्यावेळेचं वर्णन आहे महाराज, काय आपलं भाग्य म्हणायचं, आपली कुठं बुद्धी ठेवायची, काय वर्णन सांगितलं म्हणले, विवेकी मानव परम दुर्लभ, आहार निद्रा भय मैथून सर्व यौनिशी समसमान. देवानं त्या ठिकाणी भेदभाव केला नाही, बरोबर आहे का? जनावर जे काही इतर पशु आहेत, इतर वर्णाचे जे काही जीव आहेत का, त्यांना विसर्व आहे का नाही? बघा, मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येकाला झोप आहे, बरोबर आहे का? प्रत्येकाला अन्न लागतंय. दोन गोष्टी झाल्या, आहार निद्रा, बरोबर आहे का? भय, प्रत्येक जीवाला भीती का नाही? सापाला आपण भीतो, पण साप पण आपल्याला भीतो का नाही? त्याचा त्याचा जीव त्याला. आहार निद्रा भय, बरोबर आहे का? अमैथून आणि प्रत्येक जीवाला भोग आहे का नाही? आणि मग हे सर्व यवनीला समसमान दिलं म्हणले. परंतु विवेकी मानव, विवेक विचारानं, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे की जे, संतच्या ठिकाणी विवेक विचार असतो. आपण विचार करतो, पण आपला विचार कोणता? साधा गुडघ्याचा विचार, काय करावं, कसा प्रपंच चालन, तुझ्या डोक्यावरती लया, तुझ्या यटकाचाच प्रपंच आहे जगातला. उग माणसं उजा घेऊन बसतेत का नाही? अरे सकळ काय सकळ जीवाचा करी तो सांभाळ, तुझं मोकली नाही, जैसी स्थिती आहे तैशा परी राही, कौतुक तूप आहे संचिताचे. पण माणसं काय करा, ह्याचा त्याचा विचार घ्या, काय काय तो असे नमुने येतो. आपला वेळ घालू तुम्ही कशी करेल, चुलीला पाय लावून बसणार कसला, कसं होईल देशाचं, तुझ्या घराचं बघ, तुला काय करायचं देशाचं, चुलीला पाय लावतो बसतो तिकडे पंतप्रधानाला जायचं, अरे आपलं उद्याचं बघ, काय काय गरज, ह्याला कुणी विचार आलंय का, काय होईल वाटतंय तुम्हाला, कोण निवडून येईल, तुला काय करायचं, तुझ्या घरात निवड करतो अगोदर मी, हे विचार आपल्याला कळतोय का नाही? कळताना आपला वेळ आपण देतो. मग तसा विवेकी मानव म्हणले, दुर्लभ आहे भेटायला. हा, हे सर्व लोक मी परमात्मा यंत्रित आहे द्विजोत्तमा, त्याही माझी शास्त्र महिमा उत्तमादमा मध्यम सांगत असे. प्रत्येक जीवामध्ये, बरोबर आहे का? जळी स्थळी काष्टी पाषाणी सकळ आहे वनमाळी जेथे तेथे, बरोबर आहे का? चराचरामध्ये भगवंताचं वास्तव्य का नाही? सहस्त्र रश्मी हरिपाठामध्ये सांगितलं नाही का? सूर्याचे जसे किरण आहे तसे भगवंत काय म्हणतात, मी प्रत्येक जीवामध्ये यंत्रित आहे, चालू आहे, विराजमान आहे. आणि आपले देव नसल्यावर आपल्याला काय किंमत आहे? असं माणसं म्हणा, जवळ राम आहे तवर काम आहे, बरोबर आहे का? आणि ज्या दिवशी याच्यातला राम गेला त्या दिवशी याचं काय काम? त्याला म्हणजे उचला, कारण याच्यात राम राहिला नाही, जवळ याच्यात राम आहे तवरच सर्व या. मग तसं मी प्रत्येक जीवामध्ये विराजमान आहे म्हणले, पण याच्यात भानगड अशी मला ओळखीत आहे कोण, जाणणार कोण आहे असं म्हणतंय काय प्रत्येक? बरोबर, आपण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये बसलेलो आहे, जरा लक्ष करा, या घरात नाही, हे लागलेला सीसीटीव्ही कॅमेरा आहे, असं दुकानात असतं का नाही? सीसीटीव्ही कॅमेरे के कक्ष में है म्हणतात, त्याच्या दुकानापुरतं म्हणतंय, पण हे जे वर ह्याचं दुकान आहे का, ह्यानं सीसीटीव्ही कॅमेरा लावलाय. ज्या ज्या स्थळी ज्या ज्या ठिकाणी मनुष्य काया वाचा मन मेळी करती कर्म, ते सगळे त्याला कळवतात, त्याच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये टिपले जातात. मग तिथं असं म्हणतायत, नाही नाही आपण नव्हतोच, ते म्हणताय नव्हता का, हे तुझा बघ व्हिडिओ, हे कोण होता उभा राहिलं, मग तिथं खाली मान घालावं लागते चित्रगुप्तापाशी, हे सगळं टिपल्या जात आहे. तुम्ही कुठंही कर्म करा, दियावाला कोणी फसवू शकत नाही म्हणून सांगितलंय, देव चतुर आहे, बरोबर, चतुरा तो शिरोमणी आहे, म्हणजे हुशाराचा शिरोमणी मुगुटमणी. माणसं काय म्हणते, म्हटलं आपल्यासारखा हुशार, त्याला वाटलं मी येडाचं काय, तू पै घ्यायचा येडा काय काय, अरे येड्याला येडे पण देणारा, हुशाराला हुशार पण देणारा देव या, त्याला कुणी फसवू शकत नाही. मग तसं हे जीव म्हणले मला ओळखू शकत नाहीत. हा, स्थावरा हुनी चरश्रेष्ठा अनस्ती हुनी शास्ती वरिष्ठा सूक्ष्मा हुनी जो गरिष्ठा तो वरिष्ठा जान पा. इथं आता एकमेकाचं श्रेष्ठ तो सांगितलं, बघा एका प्रत्येक जीवाचं सांगितलं. जो जीव एक ठिकाणी थांबलेला आहे, मग थांबलेला जीव कोण आहे? वृक्ष कशी सजीव आहेत का निर्जीव आहेत? वृक्ष सजीव आहेत ना, मान्य का सगळ्याला? झाड हे सजीव आहे का? हो सजीव आहे. आणि मग कशामुळे तोडतात त्याला? मग त्याला कुऱ्हाडी नका होत, सजीव माणसाचा घात नव्हता का? तुकाराम वृक्षवल्ली आम्हा सोय रे वनचे रे, बरोबर आहे का? वृक्षवल्ली आमची सोय रेत म्हणले, बरोबर आहे का? त्यांच्यामध्ये जीव आहे म्हणून मग श्रेष्ठ म्हणले. जो जीव एका ठिकाणी थांबलेला आहे त्याच्यापेक्षा श्रेष्ठ कोणता जीव आहे? जो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो. वृक्षाला चालता येतं का? नाही. वृक्ष जातो का? नाही. मग जातो कोण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी?
मुंगीला जाता येतं का नाही? मनुष्य मुंगी सगळे जातात. बाकीचे प्राणी बरोबर आहे का? जे प्राणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात ते त्या वृक्षाच्या त्या जीवापेक्षा हा जीव श्रेष्ठ आहे. त्याच्यानंतर जे आपल्याला दृष्टीनं दिसतात जे दिसत नाहीत त्याच्यापेक्षा आपल्याला जे दिसतात ते त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. त्याच्या पुढे वर्णन सांगितलं ज्यांच्या शरीरामध्ये फक्त मांस आहे मग नुसतं मांस असणारा कोणता प्राणी? त्याच्यामध्ये हाड कसलंच नाही. बघा ना आपल्या संपर्कात येतात ना आता ह्या पावसाळ्यात काय असते ते जंतू त्याला कृषीच्या भाषेत गांडूळ म्हणतात. दवणा त्याच्या शरीरामध्ये हाड कुठं आहे का? मग तो दिसतोय आपल्याला म्हणून तो श्रेष्ठ. आणि त्याच्यापेक्षा कोण श्रेष्ठ म्हणले? ज्याच्या शरीरामध्ये हाडाचा भाग आहे. असे प्राणी आहेत का नाही सरपटणारे? सापाच्या शरीरामध्ये आहे का नाही हाड? बरोबर आहे का नाही? मग तसं ही एकाहून एक असणाऱ्या श्रेष्ठ प्राण्याचं वर्णन सांगू लागेल. पक्षाहुनी पक्षु बरवा पक्षुहुनी मनुष्य जाणावा मनुष्यात शुद्र शुद्र समजावा शुद्राहुनी म्हणावा उत्तम वैश्य. शुद्राहुनी म्हणावा. आता बघा इकडे उलट सांगितलं. दिवा राहायचा नाही. या ठिकाणी असणार सांगू लागले. मग पशुपेक्षा म्हणजे पक्षापेक्षा पशु म्हणजे पक्षाला दोन पाय येतात. पशुला कितीचा बोला ना आपल्या सवर समाजातलं ना. पशु म्हणलं की कोणाला जनावर आलं त्याला किती पाय येतं? म्हणजे दोन पायापेक्षा चार पायावाला इथपर्यंत आलं. त्याच्यानंतर ह्या दोघापेक्षा श्रेष्ठ कोण म्हणले? मनुष्य. मनुष्य मध्ये इकडून खालून चालू केले त्याने बरं का. मनुष्य मध्ये श्रेष्ठ कोण म्हणले? शूद्रवर्णाचा मनुष्य. शूद्रापेक्षा वैश्य श्रेष्ठ, वैश्यापेक्षा क्षत्रिय श्रेष्ठ आणि क्षत्रियापेक्षा ब्राह्मण श्रेष्ठ. असं या ठिकाणी असणारी एकाहून एक असणारी श्रेष्ठत्व सांगू लागले. वैश्याहुनी क्षत्रिय अधिक क्षत्रियाहुनी ब्राह्मण अधिक ब्राह्मणा माझी वेद पाठक त्याहून अधिक सुकृत बुद्धी. बघा यांनी कुठून गेला? वैश्याहून क्षत्रिय श्रेष्ठ, क्षत्रियापेक्षा ब्राह्मण श्रेष्ठ, ब्राह्मणापेक्षा श्रेष्ठ कोण म्हणले? ज्याला वेदाचं ज्ञान आहे, शास्त्राचं पुराणाचं ज्ञान आहे, ते श्रेष्ठ. आणि त्याच्यापेक्षाही म्हणले श्रेष्ठ कोण या विश्वामध्ये? तर ज्याला ब्रह्मज्ञान प्राप्त झालंय हा या सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे म्हणले म्हणून सांगू लागले. कर्म करता अधिक त्याहुनी ब्रह्मांडाता अधिक ब्रह्मज्ञानी ब्रह्मज्ञान्याहुनी मदभजनी निशिदिनी चिती जो निशिदिनी चिंती जो जो माझं रात्र आणि दिवस निशी म्हणजे रात्र दिन म्हणजे दिवस दिवस आणि रात्र जो माझं चिंतन करतो का तो सर्वात श्रेष्ठ आहे म्हणतो. त्याच्यानंतर ज्याच्या वाट्याला कर्म आलंय त्या कर्म करणाऱ्यापेक्षा ब्रह्मज्ञानी श्रेष्ठ आणि ब्रह्मज्ञान्यापेक्षाही कोण श्रेष्ठ आहे? नुसतं ब्रह्मज्ञान असून उपयोग नाही. घडामोड भरलेला आहे समजा पण त्याचा उपयोग कोणाला होत? मी काल सांगितलं तसं. मग त्या ब्रह्मज्ञानापेक्षा श्रेष्ठ कोण म्हणले? जो भगवंताचं रात्रंदिवस नामस्मरण बरोबर आहे का दिन काय त्या दिवस न कळे रात्र न कळे अंगे खेळे दैवत. दैवत खेळतं का नाही माणसं जगात? पण आपल्याला हे दैवत खेळत नाही, आपल्याला ते दैवत खेळतं. तिकडंच माणसं बी आजार होते असं करू करू काय करता? खऱ्या देवाचा मला वारा कुणाचा पांडुरंगाचा वारा येतं का? मला तो कमालच वाटाली. मी नरडू कुरडू पुढे पुरुष मला एक आठवडा सुना नाही महिना सुना नाही गणेश महाराज माझ्या स्वप्नात यायला देव. आणि हिथं देवच कुठून यायला लागले ते आमच्याकडे लय चालू झाले. आली परडी उजवा घरोघर पारड्या झाल्यात तुम्हाला मी सांगितलं. बोलायचं काम नाही. बोलायला गेलं की मग तुमचं तर माय मग लग्न धुमधडाका सगळं होऊन बसले बाबा चलू द्या तुमचं काय ते काय ह्या सरकारनं बी केलं आता काय सांगा तुम्हाला. आता काय काढलंय ती लाडकी बाई. बघा लाडक्या बहिणीचा असा गुळ लावलाय कोपराला पोट बी भरा नाही खाता बी आहे नाही माणूस निस्ता बोगत बसतोय असा. लडकी बहिणीची अवजन आहे का नाही? ती एक मेंढ्यावाला होता मेंढो चालित होता आणि किती अशी बातमी आली त्या मेंढीमध्ये ते प्रत्येक मेंढीच्या कानामध्ये ती एक मी सांगायला लागते म्हणजे वाय आपल्याला एक एक घोंगडी फुकट मिळणार आहे त्या मेंढ्या. आणि मग असं करत करत कुकरू होतो ती गेले त्याच्या आईकडे. आई म्हणले मी असं ऐकिलंय आपल्याला एक एक घोंगडी फुकट मिळणार आहे त्या घोंगडीला लोकर आपलीच कापून नेणार आहे. कळालंय का नाही तुम्हाला? लाडकी बहीण कुठून येणार आहे? हे पैसा कुठून येणार आहे सरकार? हे तुम्ही गॅस सिलेंडर घ्या इकडे घ्या. पण आपल्याला काय दिसतं आलेलं दिसतं या इकडं काय करायला लागले हे कुठून दुसऱ्या देशातून आणणार आहे का? नाही महाराज ही जर आपल्याला कळत नाही आणि हे कळायला पाहिजे. आणि मग त्याच्यामुळं या ठिकाणी काय सांगायचंय मला की ही जी काही सर्व असणाऱ्या गोष्टी आहेत काही एकाहून एक श्रेष्ठ. मग आपण तर मनुष्य आहेत ना
याच्यात वेळ घालवण्यापेक्षा आपण निषेधीने रात्रंदिवस जर केलं आपलं दैवतावून इकडे विषय निघाला होता. बरोबर आहे का? मला जरा जवळ आणि जा, काय होतंय ते माझं म्हशीच्या वगारावून जरा एकला सिरवटीला लागलं की खाली जातो तिकडे पुन्हा परत यायचं कळत नाही. त्याच्यामुळे म्हणले निषेधीने रात्र आणि दिवस जो माझं चिंतन करतो का तो म्हणले सर्वात श्रेष्ठ आहे, सर्वात माझा आवडता भक्त आहे म्हणून सांगतो. ऐसे प्राणी समजता अधिकाहून अधिक आहेत नर शरीर झाल्या प्राप्ता नाही तप करिता जो प्राणी. असे प्राणी म्हणजे एकापेक्षा एक श्रेष्ठ येत, एकाहून एक असणारे वरिष्ठ येत. बरोबर आहे का? परंतु ऐक ना गरुडा म्हणले नर शरीर झाल्या प्राप्ता. बरं हे भजन कुठं करता येते? मी कालच सांगितलं ना तुम्हाला पंढरपूरला कोणाला जाता येते? आपल्याला मनुष्याला जाता येते ना का? मशिनी जाता येते? बैलाली जाता येते का? नाही महाराज. मग हे आपल्यासाठी सांगितले. मग म्हणले नर शरीर प्राप्त झाल्यावर म्हणले काय सांगू गरुडा, तरी हे जीव म्हणले मनुष्य जीव भजन करीत नाही. आता काय डोकं फुडून घेऊ का काय करू? म्हणले मी आज निर्माण केलं माझाच खेळ खंडूबाई सगळा. बरोबर, ही माया कुणाची आहे? देवाचीच आहे ना. ही सृष्टी निर्माण केली, देवाला बी काय काम नव्हतं. ते म्हणलं माझं कुणीतरी नाव घेईन म्हणून घातलं आपल्याला जन्माला. आपण तर सगळं विसरूनच गेलो. ज्यानं आपल्याला इथं जन्माला घातलं ते सोडून देतो. कशाचं काय, दुसरे मध्येच आपण गुंतत बसतो. म्हणून खरी आपली इथं हानी होती म्हणून मला याची शोकांतिका वाटते असं भगवंत गरुडाला बोलतो. तो मेल्यावरी मुढमती महाघोरजे दुःखगती ती भोगून आणती दुष्ट जन्मगती पावतसे. कधीही तो मनुष्य सुटत नाही म्हणले गरुडा. मग त्याला काय होतं? या काहीच कुठलं ज्ञान होत नाही आयुष्यभर. काही काही माणसं किंवा कुठला नियम नाही धर्म नाही आम्हाला काही सांगू नका. मग असे मनुष्य मृत्यूला प्राप्त झाल्यावर म्हणले गरुडा अनेक कठीणातले कठीण नरक भोगत भोगत त्या जीवाला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. या काही माणसाला काहीच नियम नसतो, नको वाटते तर. पण इथं तर शास्त्र असं सांगतंय नित्य नियमा वाचून अन्न शेवी जो प्राणी तो जाणावा. शब्द पुढचा माहिती का? श्वान म्हणले. श्वान म्हणजे कोण? कुत्रा. ज्याच्या जीवनात कुठलाच नियम नाही त्याला कुत्र समजा म्हणले तो मनुष्य नाही. दिसायला नुसता माणूस असून चालत नाही. आता दिसायला बरेच माणसं येतं पण वर्तन गाडवा सारखं करेल त्यांना नुसतं माणूस म्हणावा लागतं. या बाकीच्या गोष्टीचं काय करत? बुद्धिया निरूप बळ पुत्र विद्या वित्त पुष्कळ पूर्व कर्म असल्या निर्मळ यथा काळी प्राप्त होई. बघा आपलं पूर्वजन्मीचं कर्म जर निर्मळ असलं गाठुडं मी कालच सांगितलंय जर प्रारब्धाचं बजेट असलं का राटावून इथं सगळं काही प्राप्त होतंय. चांगला मुलगा आपल्या पोटी जन्माला येतोय, आपलं घर चालवतोय सुसंस्कारी, आपल्याला वित्त म्हणजे द्रव्य प्राप्त होतंय, वैभव प्राप्त होतंय, रूप प्राप्त होतंय. आता हे रूपन रंगन शरीर हे काय देवापासूनच आहे ना, पण आपल्या प्रारब्धानं घ्यावं लागतंय. बरोबर आहे का? आणि मग तसं म्हणले यथा काळी प्राप्त होईल. आपण म्हणायचं नाही आपलं जसं प्रारब्ध. आणि बरेच माणसं कसं म्हणले काय करायचं महाराज, रात्र दिवस आम्ही देवाचं भजन करतो पूजन करतो आणि तुझ्या देव आमच्यासाठी कुठं झोपला की काय झोपला नाही. तुझं कर्माचं गटुड बारीक आहे, जरा नीट विचार कर. आणि ज्यांचं लय व्यवस्थित चाललंय का त्यांचं ते उली उली खर्च व्हायलंय. ज्या दिवशी ते गटुड संपणार आहे पुन्हा ते रिवर्स येणार आहेत. अजून समजा स्वर्गीची त्या ठिकाणी काय होतं आता पुण्याची पावटी सरे. बरोबर आहे का? मग सवेची येऊ लागते महागारे मृत्यू लोका. पुण्याची पावटी सरली की मग वरच्या देवायलीही खाली मनुष्याचा जन्म घ्यावा लागतोय. मग तसं या ठिकाणी असणार सांगू लागले. जान रे पुण्य जे केले अथवा पाप संपादिले त्यांची असती दोन पळे पुण्यपळे ती सुख्य रूपा. काल सांगितलं ना आपल्याला सगळं सुख प्राप्त झालं की माणूस म्हणते आपलं पुण्य कुठंतरी फळाला. पुण्य फळले बहुत दिवसा. बरोबर आहे का? नाव टाकतात ना का बांधकाम केलं की माणूस म्हणतात काय झालं संत कृपा झाली आणि इमारत फळा आली. कोणची इमारत? ती बांधलेली का? काही इमारत गेली कुठं? त्या इमारतीचं काय घेऊन बसले तुम्ही? बरोबर आहे का? मग तसं म्हणले या ठिकाणी असणार सांगू लागले. बाबा हे आपलं पुण्याचं जर त्या ठिकाणी आपल्याला सुख प्राप्त झालं असं समजायचं आपले हे पुण्यकर्म उदयाला आले आणि दुःख आलं की असं समजायचं. दोन फळ असतात ना, पापाचं फळ काय मिळतंय? दुःख. आणि पुण्याचं फळ काय मिळतंय? सुख. सुख हा पापाची फळे अशुभ रूपाने उत्पन्न झाल्या मनुजाने नित्य कर्म आत्मज्ञानियाने न त्यागावे तयाने आपण कधी. पण असं कोण करतंय?
कालच घुमरून गेलो. पडता जड भारी अशी आठवण आली. काही माणसं म्हणतात महाराज लय देव देव केला, काय करायचं देवाने आमच्याकडे बघितलं नाही, आता काय करायचं देव देव करून दिलं सोडून. वारी नको, काही नको, तुमचं भजन नको, काय करायचं देव देव आमच्यावर लय कोपला. पुन्हा देवाला देवाला शिव्या पुन्हा काय केलं ते ना, बरोबर आहे का. मग तसं म्हणले जो ज्ञानी आहे का जाणकार आहे का, त्यांनी म्हणले काही जरी संकट पडलं तरी आपलं कर्माचा त्याग करायचा, आपली नित्याची देवपूजा सोडायची, नामस्मरण सोडायचं, नाही वारी सोडायची, नाही साधना सोडायची, देह जावं अथवा राहावं, पांडुरंगी द्रढ भावा, देवा तुला कसं ठेवायचंय तसं ठेव, पण आपला नियम कडीला न्यायचा आहे, नियमावर अटळ राहावं लागतं. म्हणून माऊली म्हणले एक तत्व नाम दृढ धरी म्हणा आणि हरुषी करुणा येईल तुझी. एका तत्वानं एकच नाम जर धारण केलं का एक ना एक दिवस देवाला तुमची क्यू येईल. पण तुम्ही अर्धवट कवा व्हावं म्हणल्यावर जमतंय का, आपलं तसं नाही आलं म्हणाला तर. त्रिलोक्य स्वामी मी वासुदेव, त्रिलोकीचे सर्व जाणे भाव, तथापि कर्मविहित अभिनव, नित्यमेव करीतसे. आणि तसंच असतं वाहन असते, लोकन भरपूर मिळते, काय करायचं ते कुठं उपयोगाला येते, आणि सुवर्ण उडकीत जावं लागतंय. लय दुर्लभ चांगल्याची लय दुर्बळा महाराज इथं बघा युट्यूब वाले इथं हे कार्यक्रमाला आमच्या बरोबर असते तर रामायणाला बी असते तर, आणि हे गोवर्धन बडे तर हे तर माझ्या अगोदरपासून रामायण वाचतो, शारदेला माझ्या अगोदरपासून एक दिवाळी आणि काय नाही असं निस्वार्थी सेवा. चला मग एवढी संबंधी तो काढली इथं भगवंत सांगू लागले बाबा. अरे तुमचं काय घेऊन बसले, मी तिन्ही लोकांचं भाव जाणणार आहे का नाही, विष्णू नारायण मी चालविणार आहे, सृष्टीचा देव सांगू लागले बरं का. तरी मला लिखित कर्म सुटत, मला ओलांडता येत, जिथं देवाचा वशीला लागत नाही तिथं आपण कुठंशी पुढे आणायची, आपलं असंच असतं. नदीला मोठा पूर यावा, हत्ती म्हणतो मी काय पलीकडे जाऊ शकत नाही, तिथं शिळी नाही यायचं म्हणायचं, मी कोणत्याकडी न जाते शक्य होईल का ते मला सांगा तुम्ही. अरे ऊट बुडायला लागला ना, हत्ती बुडायला लागला ना, शिळी ना, मग तसं आपण शिळी प्रमाणे आपलं. अरे देवाला जिथं कर्म चुकत नाही तिथं आपण किती जरी आपटून घेतलं तरी आपलं कर्म आपल्यालाच भोगून सारावा. कर्मे राम वनवासा गेला, कर्मे दशरथ वियोग पावला, बरोबर आहे का. कर्मे रावण शय पावला, वियोग घडला सीता देवीशी. समजा हे सर्व कशाला झालंय, कर्मानं कर्मानं, कर्म कुणाला सुटत. देव म्हणले मला सध्या लिखित कर्म आचरण करून दाखवावाच लागतंय, मी देव बी असलो तरी. त्रिलोक्य कर्षणी समर्था, त्रिलोक्य कर्षणी समर्था, ब्रह्मदेव से साक्षाता, तथापि लोकचारा करीता नुलंगिता आचार मने ही. मी सांगितलं सृष्टी कुणी निर्माण केली, ब्रह्मदेवानं. मग ब्रह्मदेवानं जी सृष्टी ही जीवसृष्टी निर्माण केली त्या ब्रह्मदेवाला काही वेळ लागेल का आकडून घ्यायला, ज्याचा माल आहे त्याचं सामान्य ते गुंडाळ त्याला काही लागते का. पण त्याला सध्या जमत नाही म्हणले, तिन्ही लोकांचं आकर्षण करणारा ब्रह्मदेव आहे, पण त्याला न उल्लंघन त्याला उल्लंघन करता येत नाही. एक अक्षर ओलांडून सध्या त्या ठिकाणी असणारं वर्तन करता येत नाही, गैरवर्तन करता येत ब्रह्मदेव असून. म्हणून तुम्ही सांगतो ना आपण माणूस आहेत, माणूस आपण काहीच नाहीत. उगा गर्वानं छाती फुगून चालायची गरज नाही, कोणा दिवस येईल कसा नाही देहाचा. म्हणलं की जा तिथं बसावं लागतंय, हातातला घास मुखात जाईल म्हणून सांगता येत नाही. क्षणभंगूर, बरोबर आहे का. हा देह कसा आहे, हा देह नाशिवंत, मळ मूत्राचा वादा, वरी चर्म घातले रे, कुर्मी कीटकांचा सांधा, रवरवा दुरंगंदी, बरोबर आहे का. सुमरे त्या हरिहरा म्हणले असं हे शरीर आहे, नासक पुष्क जाणार आहे, याचा देह अभिमान धरू नका, अहंकार धरू नका, ब्रह्मदेवाला कर्म चुकत नाही असं त्या ठिकाणी सांगू लागले. ज्ञान भक्तीच्या अभिमानी आचार टाकिला जयाने, दोघांची फल साधने मिथ्या ज्ञाने नरक भोगी. एक आज्ञानी माणूस, एक आंधळा माणूस आहे आणि एक डोळस आहे. आता आंधळा माणूस खड्यात जाऊन पडणं साहजिक आहे, आणि डोळसानं काय करायचं, ज्याला दिसतं की माणूस जर पडला तर आपण काय म्हणतो त्याला, दिसलं नाही का महाराज एवढा मोठा पोल होता की पुढं कसा धडकला असं म्हणत का माणूस. आणि आंधळ्याला अरे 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 दिसलं नाही का तुम्हाला, इथं सांगितलं एकाला ज्ञान आहे या वेदस माझ्यासारखं काही नाही, उकळ पाण्याला खोखळ खोखळ वाजतं असं म्हणले, ज्याला ज्ञान आहे का तरी तो चूक करतो या, बरोबर आहे का. दिसून जाणून बुजून कळून जर चूक केली तर त्याला बी आदपत्नाला जावं लागतं. एक म्हणतोय महाराज बाबा आपल्याला काही ह्याच्यातलं माहित नाही, मला काही कळत नव्हतं म्हणून माझ्याकडून हे कर्म दोघालाही एकाच गतीला जावं लागतं या, म्हणून त्या ठिकाणी सांगू लागतो.
कर्मा वाचोनी मुमुक्षी नर नवदरती हा निर्धार संन्यास सर्वात थोर त्याई माझी सारा फल त्यागा. आपल्या मनुष्य जीवाला मुमुक्षुणाला उद्धारासाठी त्या ठिकाणी आपल्याला कर्म करावाच लागतंय. त्या ठिकाणी संन्यास सर्वात श्रेष्ठ आहे महाराज, परंतु संन्यास धारण केल्याच्या नंतर काय करावं लागत नाही, फळाची अपेक्षा धरून जमत नाही. संन्यास धारण केल्याच्या नंतर फळाची अपेक्षा करायची नाही. गणेश महाराज जाऊन मुग सोयाबीनची पेरणी करायची आणि पुन्हा नाही म्हणायचं मला यंदा 20 क्विंटल व्हावा म्हणून. हा त्यांना म्हणायचं ती आली तर आली, त्याचं नाव संन्यास आहे. मा फलेशु कदाचन, बरोबर आहे का? इथे मध्ये सांगितलंय फळाची अपेक्षा करू नका, फक्त कर्म करा. ती आपल्याला जमतंय का? आणि तसं करायचं म्हणजे आपलं कसं होईल? माझा क्षय न जाणता कर्म निंदेच्या करीती वार्ता त्या दमनराशी तत्वता भाषण करिता नरक प्राप्त. बघा माझा आशय न जाणता, भगवंताच सखोल काही माहित नाही आणि असं करी जाऊ नये बरं का. आपल्याला जर एखाद्या गोष्टीचं काही अर्धवट माहिती असेल का, बडबड करी जाऊ नये माणसं. इथं भगवंत काय म्हणले, माझा आशय न जाणता. ईश्वर काय आहे, बरोबर आहे का? देव काय आहे, काय करू शकतोय हे काही माहित नाही. आणि काही असे आदम मनुष्य म्हणले काय करतात, जीव उगच असणारी वार्ता करायची काय खरं असतंय, काहीतरी थोतांडा असतंय हे कुठं काय. मी काल जसं म्हणलं तसं पुन्हा काय करू, पुराण लावून काय असतंय, उघड काय मी काढीत येत बसतीत बाजार असं म्हणतात का नाही माणसं. पण इथं महाराजाचं जळतं त्याला कळतं, मी कालच सांगून गेलो या, पुन्हा वेळ आली का पुन्हा माझं माय आम्ही तवा केला असत तर मग वेळ निघून गेल्यावर पुन्हा उपयोग होत. मग अशा मनुष्याला ज्याची शास्त्रावर श्रद्धा नाही, भाव नाही, भक्ती नाही, नास्तिक वृत्ती का, त्याच्याबरोबर नुसतं भाषण साध्या करू नका म्हणले, बोलू साध्या नका, मौन धारण करा. आणि आपल्या चिन्हात तेवढं होईल का? नाथ बाबाने किती शांती धारण केली होती, किती वेळेस तो मनुष्य अंगावर थुकला, किती वेळेस थुकला होता, 108 वेळेस. गंगेची स्नान घडलं आणि पुन्हा तो काय म्हणला, महाराज माझा थोबाडा फुटलं ना नाचलं म्हणजे कसे ना, पान खाऊ खाऊ तुमच्या अंगावर थुकलं. म्हणजे नाही नाही महाराज, तुमच्यामुळे तरी मला गंगेचं 108 वेळेस स्नान घडलं, तुम्हीच माझे, नाही तर मी कवा गंगेला गेलो असतो स्नान करायला. त्यांचं नाव नाथ बाबा एकनाथ महाराज शांती ब्रह्म, त्याला शांती म्हणायचं. आपल्याकडे शांती येऊ शकत नाही, आपल्याला नुसता माणूस म्हणला नाही फुंगत करतो आपण. कवा शांती धारण करायची, अहो सोडा तिथं सध्या राग येईल नाथ बाबाला, पुन्हा असणार स्वयंपाक करतात गिरिजा माता त्यांच्या पाठीवर जाऊन बसला येऊन काय म्हणावं. नाथ बाबा म्हणले काय करा, जरा नीट लक्ष करा, तुमच्या पाठीवर लिपरू खेळतंय ते पडन स्वयंपाक थोडा दमानं होऊ द्या, पण त्याची काळजी घ्या. यांचं नाव नाथ बाबा म्हणून ते संत. मी तर कालच सांगितलं ना आपलं वर्ष श्राद्ध झाल्यावर कुणी नाव घेत नाही, चंद्रसूर्य आहे तोपर्यंत हे संतांचं भांडवल आहे. संतो तोची जाना जगीन दया क्षमा ज्याची अंगी. हा पाओ हा पाओनी मनुष्य जन्मा जे स्वर्ग मोक्षाचे साधनोत्तमा दो माझी एक निर्भुमा न साधी तो अदमा या लोकी. इथं मृत्यू लोकावर जन्म झाल्यावर स्वर्गाला जाता येत, इथूनच मी कालच सांगितलं देव होता येत आहे, इथूनच नरकाला जाता येते. पण कोणचं जो मनुष्य करीत नाही का, देवही होत नाही, साधना कुठलीच करीत नाही, नाम साधना नाही, योग साधना कुठलंच नाही. योग तर सोडून द्यावा, आता काय कलियुगात योग आणि यागन हे करणं शक्य का? यज्ञ करू शकतात का तुम्ही, होम करू शकतात का? यज्ञाला होमाला काय लागतं माहिती का, हत्तीच्या सोंडाईत तुपाची धार लागते. आता कुठून आणता, आता तूप तर असता येते कसे ना, दाबणार नका कसे ना, पानाच्या त्या देटानं वाटते घ्या तूप, ते आम्हालाच म्हणजे येते बरोबर. आणि मग तसं म्हणले या ठिकाणी असणार मनुष्य जन्म मिळून जर कुठलीच साधना जर हा जीव करत नसेल का, त्याला आधम समजायचं. म्हणजे आधम म्हणजे कसं, काहीच न करणारा, झिरो मध्ये. आणि मग शेवटी असणार त्याला काय होतं, मृत्यू प्राप्त झाल्यावर त्याला असणार नरकाची प्राप्ती होती. स्वात्मात याने वंचिला इच्छिती शत द्रव्य संग्रहाला शत मिळता सहस्त्राला सहस्त्र मिळाल्या लक्ष्मी. स्वतःच आत्मवंचन करतो ना आपण, ते आत्ममधला सांगते. बघा रस्त्याने जात असताना 500 नोट पडलेले असले एक म्हणून उचलून
मागे पुढे बघताय अगोदर. ते म्हणते घे उचलू. दुसरं म्हणते नको हात लावू कुणाचे असं. अर्ध्या पाचशेला लागून हजार जाते ना ते म्हणते. अरे साधू झाला बाबा. अरे रस्त्यावरच पडलेली ना, याला कुणीतरी उचलून येणार. मी काय कुणाची चोरी करायला गेलो का? नाही. मग घे ना उचलून. ते म्हणते नको ना हात लावू. हे अधिकाचं नाही पचायचं. हे पाचशे घेतीन का तुझ्या खिशातले हजार जातीन. फिरते का घेते. दुसऱ्याला म्हणते आत्मा वंचित करते. म्हणते तू गप्र. दोन मन असते का नाही माणसाला? एक मन म्हणते करू का, दुसरं मन म्हणते नको का. मग तसं दुसरं म्हणजे म्हणते करू नको. त्याला म्हणते तू गप गप जरा दाबून ठेवते माणूस. घेताय उचलून ती बरोबर आहे का? आता पाचशे मिळाले की पुन्हा म्हणते हजार कुठे मिळतीय. असं होतंय का नाही? शंभराची प्राप्ती झाली की हजाराची अपेक्षा धरतो. हजार प्राप्त झालं की लक्षाची अपेक्षा धरतो. आपला लोभ वाढत जातो का कमी होतो? बरोबर आहे का? असा कोणी मनुष्य आहे? आता काय नाही महाराज, एवढं दिलंय का भरपूर झालं, आता काही करण्याची इच्छा नाही. असा एखादा मनुष्य दाखवा मला. तुम्ही म्हणला आता मी थांबलो, माझ्याकडे लोभ नाही, आशा नाही, काही नाही. ते वाढतच जाते म्हणले. लाग जरी मिळाले तरी पुढं काय म्हणते? लक्ष मिळता म्हणे राज्य व्हावे, मग चक्रवर्तीत्व आवडे जीवे. चक्रवर्ती झाल्या स्वभावे, मग वाटे देव होईना. असंच आहे का? कसं आहे? नका म्हणलं तरी फॉर्म भरतात ग्रामपंचायतला. भरला तर भरला, आला बाबा निवडून. मग मला सरपंच करा, उपसरपंच करा, काहीतरी झाला मी तो पाच वर्ष. ते म्हणते आता नाही, मी पंचायत समितीलाच फॉर्म भरतो. कुठं? तिएजला. पुढं चालतो का नाही माणूस? तिएजला पंचायत समितीला निवडून येतो. कोणा म्हणतो नाही आता आपल्याला नगर पंचायत नगर परिषद व्याज व्हायची. तिथं बी जमलं. तिथं म्हणते आता आपण आमदार, आमदार झालो, आता खासदार, खासदार झालो, आता मंत्री, मंत्री झालो उपमंत्री, मुख्यमंत्री, आता मी पंतप्रधानच होईल वाटते. असं ते माणसाची अपेक्षा का कशी या? ती अपेक्षा वाढती. इकडं मनुष्य म्हणतोय आता सगळ्या देवाचा देव मीच, सगळ्याचा बॉस मीच. त्याची काही अपेक्षा थांबल्या जात नाही, त्याची तृष्णा भागल्या जात नाही. पुढं देव झाल्या अमरपती, सुरपतीत्वे ऊर्ध्वगती, ऐशी तृष्णा पापमती, नविरक्ती कदा पावे. नविरक्ती कदा पावे? विरक्ती कधी? आपल्याला सगळं काही प्राप्त झालंय त्याचा त्याग आपल्याकडून होतोय का? घरातून राग राग मनुष्य जातोय. नको बाबा, कंटाळा आला या प्रपंचाचा, संसाराचा. आता परत येऊच वाटत नाही. आणि दुपार झाली की दुसरा कोणती वेळ. जाऊ द्या महाराज, नानासाहेब असं असतंय काय? चलतच असतंय, भांड्याला भांड लागत असतंय. असं म्हणतं का काय? हो हो, चला महागारी. आले महागारी. तू विचारलं मालकीन लय गेलतात ना राग राग, कशाला आलात तुम्ही? नाही नाही, त्या फलांना ना नाही मला आणलं, नाही तर मला नव्हतं घरी यायचं. आपली विरक्ती काही नाही. न विरक्ती कदा म्हणले? कधीच या मनुष्याला विरक्ती होऊ शकत नाही. आणि तो जर मनुष्य विरक्त झाला तर मग त्याला काय तोच देव झाला की? बरोबर आहे का? हा, जे झाले तृष्णा स्वाधीना, ती पावले निरया स्थाना. जे राहिले तृष्णा त्या गुणा, ती स्वर्गस्थाना भोगिती. त्याग इतका स्वप्न आहे माय बाप. कशा कशाचा त्याग करणार आहे तुम्ही? आपल्याला एका गोष्टीचा त्याग होत नाही, घरदाराचा त्याग होत नाही. साधे जी काही आपल्याला लागलेले, जी काही असणारे वळण नाही, तर जी काही आपल्याला लागणारे वेश नाही, याचा त्याग होत नाही माणसाला. माणूस म्हणजे काही बी सांगा महाराज, पण तेवढं सांगू. मग न विरक्ती त्याच्यामुळे कवाच होत नाही. या मनुष्य जीवाला म्हणले कोणत्याच गोष्टीचा त्याग करू वाटत की लागलेली तृष्णा ही तहान त्याची भागत. जे यांनी त्या तृष्णेला दूर लोटलं का, ते स्वर्गाला जाऊन पोहोचले. आणि जे ह्या तृष्णेच्या आधीन झाले का, ते नरकाला जाऊन पोहोचले. मग काय करायचं आहे? आपल्याला आपली तहान भागवीतच राहायची का ते सोडून द्यायचं आहे, ते आपलं आपण ठरवायचं. म्हणून एवढं योगी मुनीन साधून संत एवढंच त्याग करून आले, त्यांना सगळं माहिती आहे. आणि बघा एकदा त्याच्यातलं सूत्र कळलं का? पण कळावा. आता काही माणसाला त्याच्यातलं कळत नाही आणि वर्णन करीत बसतात. एक मनुष्य होता शेजारी आपला, दर आलेल्या पाण्याला चौकशी करायचा. महाराज तुमचं कोणतं गाव? आता जसं या दोघाला मी होणार विचारणार. मग तुम्ही कोण? फलाण्या गावचा दिसताना. तुमचं काय शिक्षण झालं? मग त्यांनी सांगायचं. कुणी म्हणायचं मी मॅट्रिक, कुणी म्हणायचं मी MA, कुणी म्हणायचं मी. याला त्याच्यातलं काही कळत नसतो, पण ते मॅट्रिक म्हणलं, शिक्षण म्हणलं काय म्हणायचं? या या म्हणाज आपल्या इथे चहा पाणी करायचं. त्या क्षेत्रात त्याला ज्ञान नव्हतं, पण शिक्षण म्हणलं की तो त्या माणसाची सेवा करायचं. दुसऱ्या दिवशी एका दुसऱ्या शेजाऱ्याचा पाहुणा आला आणि ह्याला आदल्या दिवशीचा जे आलेला शेजाऱ्याचा पाहुणा होतो ते शेतात घेऊन गेला, त्याला हुरडा वगैरे काही त्याची सेवा केली. आणि त्याला विचारलं महाराज तुम्ही किती शिकला? ते म्हणलं मी नॉन मॅट्रिक झालं, जास्त काही शिकलो नाही. म्हणजे असू दे असू दे, बरोबर. दुसऱ्या दिवशी जे दुसऱ्या शेजाऱ्याचा पाहुणा आला त्याला हे शेतात घेऊन गेला, ह्याला सवयीत होती ती. आणि विचारायचं तुमचं शिक्षण किती झालं? ते म्हणले मी MA झालो. ते काय म्हणला माणूस? मी MA झालो म्हणला. मग याने काय म्हणावं याला? ते म्हणा तुम्हाला नॉन मॅट्रिक नाही होता आलं, कळायचं बघा.
ज्या क्षेत्रातलं ज्याला लिहायला दिलं ते बोलावा. अरे बाबा एमए नॉन मॅट्रिक पेक्षा पुढचं असतं ना, ते बोलत होतो मी एमए झालं हे म्हणजे तुम्हाला नॉन मॅट्रिक होता, मग ते म्हणजे तुम्हाला दहावी नापास नाही शिकता आलं. परत वापस कसं येत म्हणजे दहावी नापास मोठं असतं का एमए मोठं असतं. तसं ज्या क्षेत्रातलं जे मनुष्य आहे का त्याच्यातलं त्याला कळावं, बाकीच्या हजार मूर्खांना आपल्याविषयी टाळे घ्या टाळ्या वाजून काही उपयोग आहे का, काहीच नाही. हा बालपणी मातृ पितृमया येवनपणी रक्षिती स्त्रियांचे मनोदया वृद्ध काळी पुत्र पोत्रमय स्वतंत्रमय. आपलीच अवस्था आहे आता, तुम्ही कुठल्या स्टेपला गेलात शेवटच्या, बालपण तरुणपण आणि आता म्हातारपण आणि कुतारपण, आता काय आहे त्या ठिकाणी, बरोबर आहे का? आता यांचे काढदिवस चालू झालेले, तर यांचे काय वाढदिवस करायचं काम नाही आता. आता करणार का कुणी वाढदिवस यांचे? अरे काय वाढदिवस अन काय. आणि मग तसं म्हणले या ठिकाणी असणार काय होत या, हा मात्र मित्र बालपणी आपण कुणाच्या आधी नसतो, लहान आई वडिलाच्या सानिध्यात बघा. लहान लहान मुलं म्हणतात माझे पप्पा गावत होते, माझ्या पप्पाला जमत नाही, शाळेत गेलेली मुलगी म्हणणार माझ्या आईला उशीर झाल्यावर जमत नाही, म्हणजे कुठं बंधनात राहिले आई वडिलाच्या. बालपणी मात्र पित्रमय आई वडिलाच्या सानिध्यात गेलं बालपण, यवनपणी रक्षित स्त्रियेचे मनोदय दोनाचे चार करून दिले की आलं ती घरामध्ये, येत आहे का नाही? कोण गृहमंत्री? सुरुवातीला पहिल्या महिन्यात कोणती असती? चंद्रमुखी. पुन्हा काही दिवस गेली की पुन्हा कोणती मुखी होती? सूर्यमुखी. आणि तिसऱ्या अवस्थेला ज्वालामुखी. बोललं की फाट दिशेने असणार तिथं स्फोटच होत आहे, ऐकून घेत नाही बाई, बरोबर आहे का? सुरुवातीला दाखवते, सुरुवातीला असते आहो खावं यावं बसावं जेवायचं खावं तुम्हाला डबा कुठं देऊ कुठं, सुरुवात सुरुवात. आणि जरा पुढं काही दोन तीन चार दोन चार वर्षे गेले ज्वालामुखी, तर पुन्हा कुणालाच ऐकत नाही, झालं तिथं गेलं. आणि वृद्धपणी म्हणले पुत्र पोत्र मग पुन्हा लहानपणी आता ह्यानी म्हणायचं किंवा नाही ना तू पण तू. मी सांगत असतो आजोबाचा शेवटचा मित्र नातू आणि नातवाचा पहिला मित्र आजोबा. आणि म्हणतात भिया आमच्या मामंजी शिवाय काय आमचा पप्पू राहत नाही, त्याच्याशी ते खांद्यावर घेत ही वास्तव आहे महाराज. मग याच्यामध्ये म्हणले जीवन निघून जात आणि मग आपल्याला विरक्ती कवा होती या शेवटला सध्या हे नातू पण तू सुधरू देत नाहीत, मंदिराकडे येऊ देत नाहीत, कुठं चाललात मामंजी? चाललो मंदिराकडे. थांबा थांबा याला घेऊन जा, दिलंच ते मागं लावू, ते त्याच्याच आरी राहतं, ते तिथं जातं सी करील सु करील ते बसतं तिथं ते पाणी लागत. कुठं देवाकडे कवा जातं? गेलं मग नाही मंदिराकडे जातं. की आपलंच या हे काय दुसऱ्या पाकिस्तान मधलं नाही. आणि म्हणून करता म्हणले मनुष्याला विरक्ती प्राप्त होत पुरंगानी हस्ती पतंगानी ब्रह्मर जाती मीनाईसी पाचांची गती नाश पावती पाचा विषयी. पंचविषय बघा या पाच विषयामध्ये एक एका विषयामध्ये एक एक जीव गेला. बघा आपल्याला पाच विषय आहेत का नाही, आपलं आपलं कॅल्क्युलेशन करा, आपण पाच विषय हे करतो का नाही. शब्द स्पर्श रूप रस आणि गंध. शब्द म्हणजे लोकांनी स्तुती केलेली आपल्याला बरी वाटते, स्पर्श म्हणजे आपल्याला चांगल्याच गोष्टीला असा स्पर्श करावा वाटतो, दोन झाले बरोबर आहे का. रूप चांगलं रूप दिसलं की हे डोळे तिकडेच होते ना, टीव्हीचा रिमोट हातातला सुटतच नाही, पाहिजे तीच मालिका लावीत बसतो आपण, रूप विषयामध्ये गुंतो. नाकाला चांगला सुगंध आवडतोय, जरा दुर्गंधीतून एखाद्या ठिकाणावर जावं लागत म्हणून नाक दाबून घेतात का नाही, का तिथं नाक उघडं ठेवतात का नाही, दुर्गंध आवडत नाही, काय आवडतो? सुगंध. म्हणून शब्द स्पर्श रूप रस आणि गंध. आणि या जिभेला चव कशी आवडती, भाजी कशी बनवली, की या पाच विषय आपल्याला येतं. आणि इथं सांगितलं एका एका विषयामध्ये एक एक जीव गेला. बघा रस विषयामध्ये मासा गेला, त्या गळाला दावणा लावते पाण्यात टाकतात, त्या माशाला ते फक्त काय दिसतो दावणा दिसतो, तो खायला गेला की कुठं अडकतो गळ त्याच्या आणला वरी पाण्याच्या. रूप रस विषयामध्ये मासा गेला, हरिण कशामध्ये शब्द विषयामध्ये गेला, त्याच्या कानावर त्या पारद्याची बिन पडती वाजवित येते आणि इकडे बाण लागतो त्याला, पारदी त्याला गुंगवितो त्या आवाजामध्ये. पुन्हा ते हरिण काय म्हणतं, ए पारदी दादा काय कर, माझ्या शरीरात बाण लागलाय मी आता मरणार आहे, परंतु माझ्या शरीरात जवळ प्राण आहे का, तवर तुझी ती वाजवायची बिन बंद करू. गेलं का हरिण? भुंगा काय करतो, मकरंद सेवन करतो फुलावरचा, आणि सूर्य अस्ताला गेल्याच्या नंतर ते फुलाच्या पाकड्या मिटल्या जातात. जीव भुंगा लाकडाला कुरितो, पण त्या मकरंदामध्ये गुतला की गुद मरून मरतो महाराज. गेला का नाही गंध विषयामध्ये? रूप विषयामध्ये पतंग गेलं ना, हे दिवा लावून ठेवलेला ते फुलकुडू येत आहे आणि घिरके हाणतंय, आणि त्याला नुसतं त्याच्या पंखाला स्पर्श झाल्याबरोबर ते मरून पडतं या, पण त्याला कळत आहे का? मग ह्या पाच जीवाचं इथं सांगितलं. हत्ती स्पर्श विषयामध्ये गेला, त्या हत्तीला पकडायचं म्हणल्यावर काय करतात, मिठाची हत्तीन तयार करतात आणि तिच्या पुढं काय करतात, खड्डा खोणतात गळ्या इतका. मग त्या हत्तीला वाटतं हे हत्तीनंच आहे काय की, म्हणून तो हत्ती तिला स्पर्श करायला जातो, ती मिठाची असते, ते स्पर्श केला की ती निघून जातीन, हे जाऊन खड्डेत पडतो.
स्पर्श विषयामध्ये हाती गेला. मी पाच प्राण्याचं पाच जणांचं सांगितलं, आपल्याला हे पाच विषय आहेत का नाही सांगा तुम्ही. हा हा प्रमादी एकला नर सैवी विषय पाच समग्र तो कैसा न पावे यमपुरा आश्चर्य पार हेच असे. भगवान विष्णू नारायण म्हणले खरं मला हेच आश्चर्य वाटतं ह्या गरुडा. अरे एका एका विषयामध्ये एक एक जीव गेला आणि हे मनुष्य तर पाच विषय सेवन करतोय. डोळ्याला चांगलं पाहायला तुम्हाला आवडत नाही का? तुमच्या पुढे काय आलं ते तुमचं तुकाराम महाराज आहेत का तुम्ही? तुकाराम महाराज म्हणले होते काय खातो आम्ही कसा या सांगती आणि कैसे हे लागते नेनो चित्ती. जिजाबाईचा भाव आला आणि त्यांनी स्वयंपाक केला, ते दोघं मेहून मेहून जेवले आणि जेवून उठल्याच्या नंतर जिजाबाई बसल्या जेवायला. पहिलाच घास घातला होता त्यामुळे झना झना ते बाई अशी नकापासून ती केसापासून ताईट झाल्या. कोण? जिजाबाई म्हणले अय महाराज कळत नाही का तुम्हाला? म्हणलं काय झालं? आव याच्यामध्ये भाजीमध्ये मीठ नव्हतं ना. म्हणजे भाजी कोणी बनविली? मी बनविली. तर ते टाकायचं कोणी होतं? मी का? तुम्हाला सांगा येत नव्हतं का? अरे म्हणले आम्ही काय खातो कशासाठी खातो काहीच आम्हाला कळत नाही. तुम्ही कशाला आम्हाला विचारा बरं? आपल्याला खाण्यासाठी जागायचं का जगण्यासाठी खायचंय? लवकर सांगा. मोठा प्रश्न आहे. अहो खाण्यासाठी जागायचंय का जगण्यासाठी खायचंय? पटकन बोला ना. खाण्यासाठी जगायचं नाही ना जगण्यासाठी खायचं. मग तसं म्हणले इथं मला आश्चर्य वाटतंय हा मनुष्य पाच विषय सेवन करतोय. मग का हा यमपुरीला जाणार नाही? का हा नरकाला जाणार नाही? कोणत्या कोणत्या विषयाचा आपण त्याग केलाय? आपण म्हणतो का डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐकारे कान माझ्या विठोबाचे, घेई घेई माझे वाचन गोड नाम. सगळे इंद्रिय म्हणताय ह्या कामाला लावा. आपले डोळे खरंच असणार त्या ठिकाणी रूप कोणाचं पाहते? डोळे तुम्ही घ्या रे सुकन पहा टीव्हीचं मुख, दुसरं मुख पाहतो का आपण त्या ठिकाणी? कानाला चांगलं ऐक वाटत. राहू दे ना जरा आवाज वाढव ना जरा थोडा का बरं वाटायला ऐकायला. इकडं लावतो तर आपण मग असा प्रमादी मनुष्य म्हणले का नरकाला जाणार नाही याचं मला आश्चर्य वाटतंय गरुडा असं भगवंत बोलू लागले. लोह काष्टाचे पाशे करुणा बांधल्या कोणी प्राणी जना तो सुटेल उपायाना पुत्र पाषाण जे बांधले. लोह काष्टाचे, लोह म्हणजे लोखंड, लाकडाची किंवा लोखंडाची साखळी तयार केली आणि त्यांना जर एखादा मनुष्य बांधला तर एक ना एक वर्ष तो सुटल, त्या साखळीला गंज चढल, ती तुटून जाईल, काहीतरी तो युक्ती करून सुटल, बरोबर आहे का? पण पुत्र पाषाण जो मनुष्य बांधलाय तो कशाला सुटल म्हणले? पुत्र पाश पुत्र कळतंय का नाही तुम्हाला? पुत्र कोणाला म्हणते? पोत्र झाला का मुलाला? मग मुलगा असावा का नाही? आता तुमच्यावरच बोलतो बघा, बेटी बचावं बेटी पडावं, बरोबर आहे का? पडावं फक्त म्हणायचं आणि जन्माला येऊ द्यायची. तुमच्या आईने असाच विचार केला असता तुम्ही आला असता काही बसला असता का पुरण ऐकायला? मग तुम्ही काही विचार, तुम्ही ती एक स्त्री पण दुसऱ्या स्त्रीचा विचार करत नाहीत. मला मुळातून सांगा बरं, मी तुमच्या सकोळ्याचं दर्शन घेतो, एक बार सगळ्याला लोटांगण घालतो, खरंच तुम्हाला वाटतंय का आपल्या पोटी मुलगी जन्माला येऊ म्हणून? सांगा ना वाटतंय का? कोण मग असं हातवारी करा बरं? आपल्याला काही झालं तरी महाराज मला मुलगी तो असा वाटते मुलगा नसा वाटतो असं सांगा बरं? शेवट म्हणतात तुम्ही वंशाला दिवा असावा, हे तुमचे पशीच हे फक्त म्हणायचंय वरच्या मनानं. ते पुत्रपाश याच्यातून कुणी सुटत नाही आणि तुम्ही तर सुटू शकत नाही. एक उलटा एक मुलगा होता आणि आईला तिजोऱ्या मागायला लागला, तिजोरीच्या चाव्या मागायला लागला. मला चाव्या पाहिजे, मला अधिकार पाहिजे का नाही? परत ते मला द्याय ना, ती माता असणारी आई असणारी तर हेनं काय केलं? तिच्यावरच वार केला महाराज, तिच्यावर प्राणघात हल्ला केला आणि पळून गेला. म्हणजे आता पती परमेश्वरानं नेलं त्यांना दवाखाना केला सगळं झालं, हे जरा सावध झाल्या की कसे करता का हो? पण आपला बाळू मला भेटाय आला नाही, ते मला काही इडी बाबा तू. अरे ते तुझ्या जीवावर उठलं तुला मारायला टपलं त्याचं कशाला नाव घेते? ते म्हणले असू द्या ना, ज्याला नाही त्याला कोण मारतय? ते तुमचंच आहे ना, त्याच्यामुळे कुणी सुटत? पुत्र पाशातून कुणी सुटत नाही. म्हणजे साखळीनं बांधलेला मनुष्य सुटल कशाला उपायानं सुटल? पण पुत्र पाशामध्ये गुतलेला मनुष्य सुटू शकत? ते न सुटती प्राणी जन जाणती यम भय गहन मृत्यू न जाणे बाल तरुण वृद्ध ज्ञान न जाणेच. एवढं भय असताना मनुष्य त्याचा विचार करत आणि मृत्यू आल्याच्या नंतर मी कालच सांगितलं ते बाल म्हणतंय का तरुण म्हणतंय का वयोवृद्ध म्हणतंय का चांगलं म्हणतंय का नाही म्हणतंय? अहो चतुरा तो शिरोमणी देव हुशार आहे का नाही? अहो चांगलाच माल उचलितोय. उन्हाळ्यामध्ये बघा बरं, आता आंबे तुम्ही घेऊन बसा विकायला आणि उघड ठिगळलेले ठिगळलेले आंबे एका टोपलेत ठेवायचे आणि चांगले पहाडाचे असे शेजाला आलेले ठेवायचे. कोणत्याला गिराईक जास्त लागणार? आणि त्या ठिगळ्याला
आणि तुम्ही कसं म्हणता आमच्यासाठी कुठं झोपला अरे शेल का मला जो आवडे सर्वाशी तोची आवडे ते म्हणते असा तसा मला आपण घेत नाही उगा चांगला लुसलुसीत आलेला उगा भरात आलेला लुंगाच कापून नेत आहे ते देव काय एवढा वेळ आहे काय त्या ठिकाणी त्या खात्र्या मदराला म्हणते तुमचं लय मोठं भोगायचं राहिले बसा खाली हातानं रांगायचं खरडत खरडत चालायचं पण आमच्यासारख्या महाराजांच्या महाराज त्याला सांगा की काहीतरी आम्हाला खाया पिया देत नाही माझ्याकडे घरा नाहीत बरं का मी असं काही तुम्ही हसावा म्हणून सांगत नाही माझ्या बरोबर काही रामायणाचारी आहेत आपल्या इकडल्या भागातले त्यांचे आई वडील मला गावातून असं सगळं रोज म्हणजे कशाला नेतात त्याला तो का आम्हाला विचारतो का काय करतो निसताच काय रामायण वाचतो काय कीर्तना चाली म्हणतो महाराज खाल्लं का पिल्लं म्हणून विचारित नाही तो नुसता बोलत सध्या नाही त्या आई बापाच्या आई वडिलाच्या व्यथा आहेत आजच्या तुम्ही इकडे किती लय महाराज आहे की नाही मी कालच सांगून गेलोय इथं तुमच्या पुढे दोन तास लय गरुड पुराण चांगलं सांगतोय पण बाकीच्या 22 तासामध्ये मी काय करतो हे समाज अगोदर त्याची परीक्षा घेते आपलं कर्म बी तसं पाहिजे तेव्हा समोरच्यावर असणाऱ्याचा प्रभाव पडत असतो महाराज आणि मग तसं या ठिकाणी असणार सांगू लागले की बाबा ही सर्व जे काही गोष्टी आहेत या जर या वेळेत नाही कळल्या तर मनुष्य अधोगतीला गेल्याशिवाय राहत यास्तव सर्व प्राणी यांनी परलौकिक आदरे करोनी करावे विचक्षण जनी आत्मज्ञानी जरी असे आत्मज्ञानी जरी झाला किती जरी ज्ञानी झाला तरी त्यांना असं समजायचं आपल्याला एक दिवशी असं येतं का तुमच्या सगळ्याचं आपल्या लक्षात येते का मला सांगा तुम्ही असं उठल्याबरोबर तुम्ही असं म्हणत का या मातेचं दर्शन घ्यायचं म्हणायचं मला एक दिवशी मारायचंय असं कोण म्हणतं का आपल्या आपल्याला म्हणताय का कोणी माऊलीनं सांगितलं नुसतं माझं म्हणलं ए बाळ्या सावलीत जरा मर इकडं आता सावलीत मर म्हणजे काय असतं ते म्हणायचं सावलीत आल्यावर मरत का माणूस समजा अरे बाबा उन्हातून इकडे पण शब्द असतो पण असं तर नुसतं मरलं का तरी तिथं सासूबाई सोनवला म्हणजे तसं लेकराला बोलत असते का म्हणजे मर हा शब्द न सहाती आणि मेली अशी रडती बरोबर आहे का मर हा शब्द आपल्याला ऐकाय बरा वाटत नाही आणि गेल्याच्या नंतर मग रडता कशा म्हणून बरोबर आहे का नाही म्हणजे ही मोहमाया बरोबर आहे का मग तसं म्हणले या ठिकाणी असणार यास्तव सर्व प्राण्यांना काय करायचं हे लोकी आपल्याला परलोकी जायचंय बरोबर आहे का म्हणून साधना काहीतरी केली काहीतच राहायचं आपल्याला आपण अमर आहेत का ते तर मृत्यू लोक आहे आय गा सो जे आय गा राजा रंक फकीर तीन लोक पर छत्र बिराजे लोटा कुंज बिहारी कहत कबीरा सोबी मर गये रहत कोण विचारी आजा आमेला पंजा मेला बाप मसना गेला देखता देखता नातू पण तोही तैसा झाला आपण राहणार आहेत का आपण अमृत येऊन आलेलो आहेत का मग जायचंही एक दिवशी मग राहणं गुढी गुलामी ना काय ती एकमेकाला आवका जावका नाते गोते वळका पुन्हा तुम्ही बहिणी बहिणी नाहीत पुन्हा तुमचं नातं नाही काहीच विषय नाही बरोबर आहे का आणि मग आता चांगला असताना एकमेकाला फुगून राहतात सहसा बहिणी भावाला बहीण बोलत नाही बहिणीला भाऊ बोलत नाही दार तिचं बघत नाही हे कलियुगामध्ये आणि पुन्हा लय लांबून डांगुरा कशाला ठोकून आणतो मग पुन्हा वरडतच ही ती लांबून असणारी पुन्हा काही उपयोग नाही आहे तोपर्यंत जाऊ का आहे तोपर्यंत करा एकमेकाचं असणार सुख दुःख जाणं आणि आपले तर उलट आहे बघा चला ना मरणा दारी का गणेश महाराज चांगल्यापणामध्ये तुम्हाला काय सांगावं माणसं खांद्याला धक्का देऊन जाते तू पण बोलत नाही तर माझी अवस्था ती आता उग हे गरुड पुरा खिरत काही सागाल आता पावलं कोण आहे व आमचा जावे कोण आहे व आमचा मेहव नाही की कोण आहे व आमची दाजी इतकी नव्हते माझ्या आता लागली बरं का आणि जेव्हा माझं काही तिकडे होतं का मला हे कोणी परिचित नव्हते विचारित नव्हते जन हे दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे कोणी नाही बरोबर आहे का दिलं घेतलं तर म्हणायचं ताळक महाराज लय चांगला आणि नाही जा आपल्या कोण कुणाचं काही घडलं अगं याच्यासारखा माणूस असं म्हणतात का नाही माणूस जन हे दिल्या घेतल्याचं चांगलं म्हणलं तर आपल्या म्हणतात त्या ठिकाणी तसं म्हणले आपल्याला परलोकाला जायचं इथं राहायचं नाही आपल्याला एक दिवशी मरायचंय म्हणून आपण त्या ठिकाणी साधना केली पाहिजे कारण नाथबाबांनी सांगितलं घडी घडी काळ वाटियाची पाहे अजूनही किती आहे अवकाश हाच अनुताप घेऊन सावध काहीतरी बोध करी म्हणा कारण एक तास उरला खटवंगरायाशी भाग्यदशा कशी प्राप्त झाली सापडाला हरितायाला साधनी एका जनार्दनी हरी बोला म्हणून साधना करा आपल्याला परलोकाचा प्रवास करायचा आहे हे मनुष्य जीवाने विचार केला पाहिजे आणि मिल्याही वाराणसीत सायुज्य पावल्या साक्षात तरी करावे ओधर्वे देहिक कृत्य प्राणी समस्त जे जनी ऐका संत जरी झाले महात्म्य जरी असले देवस्वरूप जरी मनुष्य असला त्या ठिकाणी काशीमध्ये जरी मृत्यू आला तरी त्याच उत्तर क्रियाविधी करावीच लागती या त्याचं पिंडदान करावाच लागतं या त्याच्याशिवाय त्या जीवाला सद्गती नाही मोक्ष
मग त्यांनी दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पावडे रात्रंदिवस नामस्मरण केलेलं असू दे, पण गेल्याच्या नंतर त्या जीवाचं उत्तर क्रियाविधी हे करावंच लागतं या विधीचं विधान, त्याच्याशिवाय त्या जीवाला मोक्ष किंवा सद्गती किंवा मुक्त अवस्था प्राप्त होत नाही. म्हणून या ठिकाणी भगवान विष्णू नारायण सर्व असणारा विधिविधान गरुडाला सांगू लागले. मेल्या नराचा अभिलाष नसे शेष प्राणियास, नास्तिक अथवा ज्ञानियास नसे अभिलाष प्राणियासी. गेलेला मनुष्य कुणी कसाही असू द्या, कसा तो नास्तिक वृत्तीचा असू द्या, आस्तिक वृत्तीचा असू द्या, सत्व सात्विक कर्म करणारा असू द्या, बरोबर आहे का, माळकरी असू द्या, बिन माळकर कसाही असू द्या, पण गेलेल्या मनुष्याचा असं म्हणतात का, आता हे लय चांगले होते, लय चांगलं भजन करीत होते, यांना काय करा, जाळू त्यांचं शरीर असंच राहू द्या. आपण एखाद्या याच्या ह्याच्यामध्ये बंद पेटी म्हणजे असं कोणी म्हणताय का? नाही नाही म्हणित महाराज, लवकर म्हणताय उचला यांची लावावी दे वाट, चला वाट लावायला. आणि किती जणांना आपण वाट लावलं आता बसतो, पण आपल्याला काय त्याचा विचार आला, गडबड करतात. मी कालच सांगितलं, आता डबल रिपीट नको करायचं, फक्त प्रत्येक माणूस काय म्हणतोय तिथं गेल्यावरच मला बी एक दिवशी तसं. गेलेल्या मनुष्याचा कुणी अभिलाष धारण करत, जे मृत शरीर आहे प्रेत शरीर आहे त्याला असं म्हणतात का, पुन्हा पुन्हा असणारा बघू द्या आगर मला राहू द्या आगर, त्याला पुन्हा पुन्हा काही नाही मला त्या ठिकाणी, हा पुन्हा नाही त्याच्यामध्ये, त्याच्यातलं एकदा हे निघून गेलं का कुणी विचारित. आपले विलो कोणही शरीर अथवा सेवा वा चांडाळ नर परिनित्य निमित्तिक समग्र कर्म प्रकार आचरावा. आपल्या वाट्याला आलेलं नित्याचं कर्म आणि नियमित्तिक कर्म ह्याच्यात किती जरी कष्ट झालं, एखाद्या चांडाळाची जरी सेवा करावी लागली, आपल्या शरीराला किती जरी खडतर त्या ठिकाणी श्रम घ्यावा लागलं कष्ट घ्यावा लागलं, तरी म्हणले नित्याचं कर्म आणि नियमित्तिक कर्म माणसानं टाकू. नित्याचं कर्म कोणतं आहे, कितीही काही असू द्या, स्नान करणं जे आपला नित्य नियम आहे, जे नित्याचं कर्म आहे ते किती जरी त्रास झाला तरी करायचंच. आणि निमित्तानं काय निमित्त आहे, पुण्यतिथी काय निमित्त आहे, गंगापूजन आहे काय निमित्त आहे, हे जे काय निमित्तिक कर्म आहे. आज घराला तोरण बांधलं काय कारण आहे, दीपवाळी आहे, बरोबर आहे का. आज असणारे नवीन वस्त्र परिधान केलं काय कारण आहे, विजयादशमी दसरा आहे, हे जे काही निमित्त आहेत का, हे निमित्ताचे कर्म आणि नित्याचे कर्म मनुष्यानं किती जरी कष्ट करावे लागले तरी सोडू नाहीत, ते टाकू नाहीत. नाही तर मग पहिल्या काळात होतं बघ, छत्रपतीच्या काळात होतं, पहिले माणसं पहाटं लवकर उठे, बरोबर आहे का, मावळे होते ना छत्रपतीचे, आणि युद्धावर सुटे, बरोबर आहे का, तलवार तुटे पण माग नाही, असा पहिला काळ होता का नाही त्या ठिकाणी. आता कलियुगातला काळ कसा आहे, 10 वाजता उठे उठे असच दारूच्या आड्यावर सुटे, बाटली कुठे पण मागे नाही हाटे, असं काय आहे का नाही, उजडायला बी कल्याण होणार आहे मानस, कधी काय होणार आहे याचा विचार, उदडायच्या अगोदर काय काय जाणला मनोज भैया, ते पर्क्युलेशन असं झालंय शरीराला त्यांच्या, ते वरून अल्कोहोल टाकलं तरच यांचं भागत या काही हात थरथर करते त्यांचे, ते आपली एक एम्प्ले बाहेरची ते नसते का, आपल्या माईक हिलावायची ती मशीन जाळली होती एक जण, सकाळ सकाळ त्याला जोड म्हणलो आणि ती गेलं तिथून ती लागलो हसू हसू करा, आणि म्हणलो हसू का, ते दुसरा म्हणला महाराज त्याला ती टाकल्याशिवाय जमत नाही, ते थरथर कापायचे म्हणा दोन्ही तर वायर केली या खाली धडधडात मशीन उभारली ती यथा शक्ति यथा विधान कर्म कीजे अनुदिन धर्म राहतो धनाश्रयान विशेष जान श्रद्धे करुणी, विशेष जान श्रद्धे करुणी धर्म राहतो कशानं, धनाच्या आश्रयानं, धन लागतो महाराज, बरोबर. त्या वासुदेवाला भारी सांगितले, वासुदेवाची आहे का स्वारी जगात नाही राम रे, दाम करी काम वेड्या दाम करी काम, लहान्या पोऱ्याला पैशाची हवं, बरोबर आहे का, आई सोडून घेतय धाव, या पैशा पायी दुनिया सारी झाली गुलाम, दाम करी काम वेड्या दाम करी. अहो हे खरं आहे महाराज, पण ते बी लागतं या. माझ्यासारखा एक महाराज होता आणि गेला बाजारात, आणि बाजारात गेला मालकीनं फोन केला, महाराज आज उपवास आहे येताना किळी घेऊन या, महाराजांना डोकं लावलं मस्त, माझ्यासारखं असं बिंडू गेलं, एक डझन किळी घेतली, एक डझन किळी द्यायची कशी डझन ते मला 40 रुपये, आणि मला सोलून द्यायचे मला 10 रुपये घेतो, मला 50 रुपये घेतली, एक डझन किळी सोलून घेतली टाकली कॅरी बॅग मध्ये, आणि घराच्या गावात आल्यावर जवळजवळ आले किराणा दुकान पाहिलं आणि त्याच्यावर एक 1/2 किलो साखर त्याच्यामध्ये टाकली कॅरी बॅग बांधली नेली त्या किचन वटीवर नेऊन ठेवली, मला केलं म्हणले अय हे तुमच्यासाठी उपासाला, ते आले आणि त्या बघितल्या म्हणजे महाराज काय, मी म्हणलं हे फराळाला काय आणलं, मी म्हणले किळी,
म्हणले तुमचा डोक आहे का खुवा काय का मेंदू काय पाणी झालं का काय म्हणले असं असते का किळ आम्ही म्हणलं इथं आल्यावर खायच्याच होत्या ना त्या म्हणल्या तसं नसतं महाराज इथवर येईपर्यंत त्या किळीला साल्ट ठेवावं लागतंय तसं हे द्रव्य रूपी आवरण मनुष्याला जन्मल्यापासून मृत्यूला प्राप्त होस तर लागतंय महाराज म्हणून पैसा लागतो करावा लागतंय पण हे उदाहरण मी माझ्या मालकिनीचं सांगितलं माझं इतकं येड असतं तर मी असं दिवस दिवस इकडे फिरलो नसतं ते शब्द बोलत नाही पण असे काही जणांचं आहे तसं यथापि पुत्राधिकांनी करावी ओधर्य देह संपादनी विधी श्रेष्ठ मनोनी कर्मजनी आचरावे विधी श्रेष्ठ आहे म्हणून पुत्राधिकांनी जे काही त्यांचे वंशज असतील पाठीमागडे नातेवाईक असतील त्यांनी जे जरूर म्हणले काय करावं लागतं विधी श्रेष्ठ म्हणून कर्मजनी सर्व जनांनी सर्व बाकीच्यांनी त्या ठिकाणी त्याचं आचरण करावं असं म्हणून आहे केलं तर केलं नाही केलं कारण पुन्हा काय होत आहे बघा चुकली या वर्म फेरा पडे बरोबर आहे का एकदा वर्म चुकलं का पुन्हा ती फेरीच पडती त्याच्यामुळं चालू मध्ये जी काही असेल विधिविधान असेल शास्त्रपुराण असेल त्याच्याप्रमाणे हा विधी त्या ठिकाणी पुत्राधिकांनी मुलाबाळाने बाकीच्या आप्तवाईकांनी जरूर करावा त्याच वेळेस त्या जीवाला सद्गती मिळती आणि आपल्यालाही सुख प्राप्त होते जर तो जीव नाही मुक्त झाला तर आपल्याला दुःख प्राप्त झाल्याशिवाय राहत धन अल्पथ वा बहुता असो परीय श्रद्धायुक्ता निर्धर असो ऋषी वृंद बहुता श्रद्धानविता स्वर्ग पावली असं काय लागत नाही शब्द आला यथाशक्ती बरोबर तुम्हाला विधीच करायचा आहे ना यथाशक्ती फक्त तुमचा भाव पाहिजे त्या ठिकाणी श्रद्धा पाहिजे मनामध्ये आणि म्हणून म्हणले अशा ऋषींनी काही हे विधिविधान केले तर ते स्वर्गाच्या स्थानाला प्राप्त झाले फक्त काय असावा करण्याची भावना असावी नाही तर काही माणसं काय करायचं नसतं अगोदर ते चलई मोठं वजन घेतो कसं ते अरे काय नाही सुरुवात केली का कडीलाच निघते मला त्या ठिकाणी आणि मग तसं म्हणलं जे बी विधी करणार आहेत का फक्त श्रद्धायुक्त असावा त्या ठिकाणी मग तुम्ही त्या ठिकाणी द्रव्य धन अल्प देऊ लागलात बहुत देऊ लागलात का थोडं देऊ लागला याच्याशी काही घेणं देणं नाही फक्त ते श्रद्धेनं किती देऊ लागला याला महत्व आहे का नाही बघा माणसाचा आल्याबरोबर जर आदर केला तर माणूस अगोदर किती देणार ठेवतो बरोबर त्यांनी पुन्हा तुम्हाला नुसतं काय डिकॉशन पाजलंय का नुसतं पाणी दिलंय हे कुणी बघत पण आल्यावर जर हजर महाराज या या आशीवर गंगा वळाली बरं का बरं झालं तुमचे पाय लागले मग बरं वाटलं आनंद वाटलं असं म्हणत माणूस म्हणजे काही कसं आपल्याला बरं वाटलं समाधान वाटलं बरोबर आहे प्रसन्न वाटलं आता मग त्यानं चांगली एक नंबर एकची असणारी ती निष्कॉपी पाजली समजा बरोबर आहे पण आल्याबरोबरच हातात घेऊन उभा राहिला बस बी नाही पाणी बी नाही काहीच राही कवा निघायचंय तुम्हाला काय ती कॉपी त्याची तसा आदरच होत नाही का भक्ती विरहित धनवान बहुत पावले निरस्थान जैसा पाथिया वाचो न पातस्य जन दुःख पावे धनवान म्हणायचे असे म्हणतात का नाही माणसं आम्हाला काय गरज आहे करायची भक्ती आहे आपल्याला चार आहेत आपल्याला पाच आहेत आपले सगळेच भागत आहे असे काही काही माणसं बोलतेत गणेश महाराज राजा दशरथाला किती होते चारच होते अंतकाळीला एक सजा जवळ आला नाही राम राम म्हणून प्राण सोडावा लागला मग अनेक असे धनवान म्हणले कुठं गेले नरकाला गेले आम्हाला काय करायची गरज म्हणणार आहे पुन्हा तिथं कुणी नाही आजीव अनाथ झालेला असतोय आता पुढे तुम्हाला ऐकाय मिळते विचारत कुठं आहे तुमचं घरदार मुलं बाळ पत्नी पुत्र आहे का महाराज कुणी ते म्हणतोय काहीच नाही बाबा मग तुमच्याकडे काय आहे का पास पुण्याचा ते म्हणतोय ते बी काय नाही मग ते म्हणतोय काय करा या नदीत उडी टाका आणि पलीकडल्याकडीला जा तुम्हाला नावात बसता येत त्या नावेत बसण्यासाठी पुण्याचा पास लागतोय ते दाखवा ना असला तर बसा आम्ही तुम्हाला पलीकडल्याकडीला नेऊन सोडतो नसलं तर मग उडी मारून मग तसं म्हणले या ठिकाणी अनेक धनवानाला काय झालंय नरकाची प्राप्ती झाली हा तैसे नित्य अनिमितिका कर्म टाकी जो नर मूर्खा तो क्लेश पावतसे अनेका नर निष्ठंका अनेक दुःखाची प्राप्ती त्या मनुष्याला होती म्हणजे जो नित्याच नियमितिक असणार कर्म टाकून देतो काही करत नाही निमित्त काय ते पाहत नाही नित्याचं कर्म काय ते पाहत नाही मग अशा म्हणले मनुष्याला त्याला मूर्ख समजावं आणि त्याला मग त्या ठिकाणी अधोगतीला जावं लागतं अधपतनाला जावं लागतं म्हणून कमीत कमी बघा धर्माची जोपासना म्हणजे दुसरं काय करायचंय का आपलं जे नित्याचं वाट्याला आलेलं कर्म आहे ते जरी श्रद्धेनं केलं का तरी त्या ठिकाणी धर्माचं पालन होते आणि धर्माची जोपासना झाली काल त्याचा अध्याय सांगितलं धर्म आणि ब्रह्म हे समानतेनं आहे त्याच ठिकाणी आपली जुनी म्हणाय ना हात फिरंती तर प्रसन्न वाटतंय का नाही काल मी सांगितलं कोरोनातलं कोरोनामध्ये माणसांनी किती काळजी घेतली एवढी काळजी आज घेतल्यावर पण आता घेत नाहीत आपण म्हणतो काय
काही काही घरात मी नियम बघितले, जे जेवलं त्यांना त्याचं ताट देऊन टाकायचं आणि ती परत सध्या तिथं नेऊन लावायची ती पात्र जी काही असं वाटी सुशिक्षित घराणं बरं का, इंजिनियर झालेले घरात मोठमोठे असणारे क्लासरूम अधिकारीची माणसं आणि त्यांचे क्यू नियम आम्ही बसलो जेवायला तुमची बाकीचे केलो ना चालू तुमच्याकडे कसा नियम आहे म्हणले हे आमचा असं इंजिनियर झालेले मुलं त्यांना मुलं बळा झालेले पण ते आईचा चुकका नियम त्यांनी म्हणले महाराज आमचे असत नाही आणि स्वच्छता तर अशी का कुठं पाठीवा म्हणून पंचायत होती महाराज काय सांगावं पातके जी ज्ञाता ज्ञात त्यांचे करोनी प्रायश्चित्ता दक्षिणोत्तर रायनी अगत्या की जे विधयुक्ता जे काही आपले दोष घडलेले असतात आणि मग त्याचं जर आपल्याला प्रायचित्त घ्यायचं असेल काही विधीचं प्रायचित्त करतात ना हे झाल्याच्या नंतर जसं आता आपण म्हणतो नारायण बली करावा लागतो कालसर्प दोषाचा तो विधी करावा लागतो नागबली करावा लागतो आता ह्याच्यात एक फरक आहे नारायण बली वेगळा आहे नागबली वेगळा आहे त्रिपिंडी वेगळा आहे त्रिपिंडी वेगळा आहे सपिंडी वेगळा आहे बरोबर आहे का त्याच्यामध्ये भरपूर आणखी विधी त्या ठिकाणी पण आपण नारायण नागबली आता नागबली म्हणजे ज्यांचा मृत्यू नागानं दंश केल्याच्या नंतर झालेला आहे त्यांच्यासाठी नागबली असतो आणि नारायण बली यांच्यासाठी असतो की जे अर्ध अवकी गेले ज्यांनी काय आत्महत्या केली ज्यांनी काही विष प्राशन केलं कुठं पाणी टाकून उडी टाकून त्या ठिकाणी अशा मनुष्यासाठी नारायण बली नागबली मग तसं या ठिकाणी असणारं सांगू लागले की बाबा जर आपल्याला असं प्रायचित्त घ्यायचं असेल तर याच्यासाठी सूर्याचं उत्तरायण चालू असलं पाहिजे. बघा एक असणारे महाभारतातले ऋषी गेले होते उत्तरायणामध्ये काय नाव होतं त्यांचं वानाच्या शय्यावर पडले होते बघा सांगता येईल भीष्माचार्य बरोबर आहे का ते उत्तरायणाची वाट बघत होते बरोबर आहे का 113 वानाचे शय्या म्हणजे वाट तयार केला होता तशीच झोपलेली होती त्यांना म्हणलं का विचारलं भगवान श्रीकृष्णाने म्हणले मी उत्तरायणाची वाट चला मग तसं जर प्रायचित्त घ्यायचं असेल तर तसं सूर्याचं उत्तरायण लागतंय एखादं तीर्थाचं क्षेत्राचं ठिकाण लागतंय आणि त्या ठिकाणी ब्राह्मण मंडळीच्या साक्षीनं काय विधी करावा लागतोय त्या प्रायचित्ताकरता ते दोष नाहीशे करण्याकरता ते सांगू लागले. जो वरी येशे मा शरीरा निरोगी आणि जरा दुरा इंद्रियात शक्ती असे फार जो असे दुरा ऐशाशया एवढ्या गोष्टी जोपर्यंत आपल्याकडे आलेला नाही तोपर्यंत हे करता येत आहे बरं का. हे कुणाला करायचंय प्राचित कुणी घ्यायचंय परमार्थ कुणी करायचंय तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात बसता यायना डोळ्यानं दिसताना ऐकू यायना पुन्हा रोज जरी मंदिर झाडलं तरी उपयोग होत नाही. आयुष्याचा क्षय झालेला नाही आयुष्य भरपूर आहे इंद्रियामध्ये शक्ती या शरीर चांगलं या आरोग्य निरोगी आहे त्या ठिकाणी कुठली व्याधी नाही कुठला त्रास होत नाही तीन तीन चार चार तास जर असं बोलायला सुरू केलं तर काही होत नाही मांडीला कळ लागत नाही काही होत नाही कारण त्या देहावरच राहत नाही कळ कुठून लागणार आहे बरोबर आहे का. मग असं जोपर्यंत आहे का तोच पर्यंत म्हणले हे करता येतं या वृद्ध पण दूर आहे म्हातारपण आलेलं नाही चांगलं आहे शरीर आयुष्य भरपूर आहे आणि त्यावेळेस हे प्रायचित्त करता येतंय असे विधिविधान करता येत आहेत पहाटे चारला उठायचंय थंड पाण्याने आंघोळ करायची सर्व साधना करायची हे कुणी करायची 65 वर्षाच्या म्हातारी ना हे कुणाला होईल निरोगी शरीर ज्याचं आहे बरोबर आहे का त्याच मनुष्याला करता येते म्हणून इकडं आणि आपलं उलट आहे आपण खुतेवर माल आल्यावर इकडे देवाकडे लावतो बरोबर आहे का आणि सकाळचं शेल्क माळवं सुरुवातीला 30 ला पाव 40 ला पाव आणि जवा खुता घालतात का ज्ञान फुकट मग ते येड आहे का फुकट न्याय मग आता जवा दात सगळे पडून जाते काय ऐकू येत ना तेव्हा देव कसा माझ्याकडे कसा बघत ना तुमची अगोदर तसं म्हणले या ठिकाणी हे त्याच वेळेस करता येते हा तो वरी विदुष जनान स्वकल्याणार्थ की जे यत्न ग्रही लागल्या आज्ञा कृपखनन मग काय कार्य कूपखनन मग काय कार्य कूप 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 म्हणजे काय विहीर विहीर कधी खणायची घराला आग्नी लागली होती मनोज भाई असं जमन का एखाद्या मनुष्याचं धडधडधड घर जळू लागलंय समजा बाकीची महाराज तुमचं घर जळालं म्हणजे हो मला मी दिसतोय आम्हाला मग हे विजवायचं हो म्हणजे माझ्या डोक्यात विचार आहे पण मी काय करतोय टिकाव खोर काहीतरी बघतोय एखादी जीसीबी बोलवा म्हणतोय विहीर खांदाव म्हणतोय ते म्हणले विहीर खांदून काय त्या विहिरीला पाणी लागल ते पाणी आणायचं मग घरी जोवायचं काय राहील नाही राहणार काय का मला राहील का नाही बस मग होईल सगळ्याचं म्हणणं आहे ना बरोबर आहे काय मी बोलतोय ते तोपर्यंत घरी विजवता येत नाही ना आणि मग त्या घराचं उदाहरण दिलं हे घर पुन्हा कसं विजिता येईल मग तुम्ही कसं म्हणतात पुन्हा बघू म्हणून
काळ रूपी अग्नी लागलेला असल्यावर भक्तिरूपी पाणी तुमच्याकडनं असल्यावर तुम्ही कसं म्हणतात बघू की पुन्हा आता काय नाही एकाच राहिलं ह्याच्यात एवढे द्वानाचे चार केले मग महाराज मी दिंडीतच कशाला दिंडीत आमच्या पोकणीला चांगल्या पणात इकडं मस्त लावतात तुम्ही माल आपला म्हणजे टाईट असताना तोवर इकडं घासू घासू संसाराला देह सारा लावला घासून आणि अंतकाळी जायचं कसं कळत आहे त्याच्यामुळं म्हणले विदुषी जनानं जे ज्ञानवान आहेत का त्यांनी तवरच विचार करायचा जवळ हे शरीर व्यवस्थित आहे काळरूपी अग्नी या देहाला घराला लागला नाही देहरूपी घराला तोपर्यंत भक्तिरूपी पाणी आपण तयार ठेवायचं बाबा अग्नी लागल्यावर पुन्हा पाणी आणून उपयोग होत नाही ना काहीच कळत नाही ना तो पुन्हा काय आहे शरीर साध्य रोगाक्रांत झाल्यावरी सुधीर पाहुणी होती शास्त्री तीन चार ब्राह्मण घरी पाचारोनी नरी प्रायचित की जे ज्यांना प्रायचित घ्यायचं त्यांनी एक सुदिन म्हणजे चांगलं मुहूर्त पाहिजे चांगलं असणारी त्या ठिकाणी तीत पाहायची आणि त्या तिथीवरती असणारे तीन किंवा चार किंवा दोन ब्राह्मण आपल्या घरी पाचारण करायचे त्यांना बोलवून घ्यायचं आणि बोलवून घेतल्याच्या नंतर ते जसं सांगतील तसं विधीचं विधान प्रायचित्त विधान यजमानानं करावं लागतंय कसं करावं लागतंय काय करावं लागतंय पुढे सांगतील अगो मिथून पूर्व काय प्रायचित्ता कराव्या पुल्या कल्याणार्था गोदया भावी चौतुष्ट रुपयांता विष्णू श्राद्ध युक्ता प्रायचित्त विधी असतो विष्णू श्राद्धाचा आणि विष्णू श्राद्धाचा विधी करण्याच्या अगोदर काय करावं लागतंय 64 रुपये दक्षिणा द्यायची कुणाला ब्राह्मणाला कशामुळे माहिती का गोदयाबाई म्हणजे गायीच्या उद्देशानं गायीचं दान देता येत नाही ना मग काय करायचं ते मूल द्यायचं ब्राह्मण देवा हे 64 रुपये दक्षिणा घ्या आणि तुम्ही गायीचा संकल्प जसं मी काल सांगितलं तसं चांदीची पितळ्याची तांब्याची जशी आपली शक्ती असेल तशी गाय करून आणायची ब्राह्मणाला दान द्यायची आणि देवाला म्हणायचं देवा गायीचा संकल्प सोडा काल तसं मी ना आता देव काय गाय चांगली सांभाळीत आणि आपल्याकडे काय गावरान गाय द्यायला आपल्याला पाहिजे जर्सी तिचं नाव काय जर्सी बघा त्या नावातच आहे जर्सीच गाय आहे ती जास्त गाय आहे का किती गाय आहे जर्सी कोणती गाय आहे व जर्सी जर्सीच गाय आहे बरोबर आहे का तिचं दूध अगं बाय बाय लयच भारी जर्सीच तिच्या शेणानं घर सारवावा माणसं बाहेर माशामध्ये तिचं नाव जर्सी 20 लिटर 25 लिटर दूध देणारी गावरान गाय आपल्याकडे आता त्याच्यामुळं म्हणले काय करायचं विष्णू श्राद्धाचा विधी करण्याच्या अगोदर असं ब्राह्मणाला दक्षिणा द्यायची गायीचं दान द्यायचं ब्राह्मणाकडून संकल्प सोडून घ्यायचा आणि हे विधी करण्याच्या नंतर पुढे काय करायचं मग प्रायश्चित्त करत्याने देश काल वयोस्थाना कामा काम सकृम सुकृत जाना विचारून सांगावे ब्राह्मणा ब्राह्मण असतील त्या ब्राह्मणाला सांगायचं त्याच्यासाठी जे कर्म घडले जे दोष घडले तो ठिकाणी देश कोणता होता वेळ कोणची होती काळ कोणता होता काय कशासाठी हे विधी करायचं या ब्राह्मण विचारतात त्याने आपल्याला बघा सत्यनारायणाची पूजा असल्यावर बरोबर आहे का कुलदेवता ग्रामदेवता बरोबर म्हणतात का नाही त्या ठिकाणी आणि पुन्हा आपल्या त्या माथेवरती तांदूळ टाकतेत बरोबर आहे का पुन्हा त्या हातात देतात वंठीमध्ये ते श्रीफळ टाकतेत ते ब्राह्मण देव करतात का नाही कशामुळे यजमानाला त्याच्यातून असणारी मुक्तता मिळावी त्याला त्याचं पुण्य प्राप्त व्हावं म्हणून कारण मंत्राच्या आधीने काय आहे भगवंत आहे आणि हे मंत्र कोण उच्चार करतंय ब्राह्मण म्हणून अशा या ब्राह्मणाला सर्व असणारं आपलं सुकृत जी काही असणारं पुण्यकर्म आहे जी काही आपले कोण दोष घडलेले आहेत याचं सर्व असणारं व्रतांत त्या ठिकाणी निवेदन करावा म्हणून सांगू लागले मग हाती घेऊन नारळ आणि पुष्पे घ्यावी पुष्कळ हस्त करोनी बधा जुळ ब्राह्मण विमल प्रार्थना असे ब्राह्मण बोलवायचे हातामध्ये असं श्रीफळ म्हणजे नारळ घ्यायचं त्याच्यावर असणारे भरपूर फुलं घ्यायचे हातावरती असणारं नारळ असं धरायचं हात जोडायचे आणि काय करायचं म्हणले भरपूर वेळेस असणार या ब्राह्मण देवासमोर असणारी प्रार्थना म्हणायची यजमानाने काय प्रार्थना म्हणायची कशी म्हणायची किती वेळेस म्हणायची 3 वेळेस म्हणायची आणि म्हणून त्या ठिकाणी सांगू लागले ऐसे बोलावे तया प्रती आ ब्राह्मण स्तंभ पर्यंत जगती हे विश्व राक्षसी पिशाच जाती देवासुरा प्रती आणि मानवा तुमचा असणारा
कुळ कसं आहे, पूजनीय आहे, वंदनीय आहे, बरोबर आहे का? तुम्ही देव त्या ठिकाणी असणारे दानव मानव सुरवर या सर्वांसाठी कसे आहात, तुम्ही पूजनीय आहात, सर्वांचे गोत्र सांगणारे आहात, सर्वांचं विधिविधान करणारे तुम्ही आहात, म्हणून मीही तुम्हाला प्रार्थना करतो असं त्या यजमानानं त्या ठिकाणी बोलायचं. अय्या सर्वासी धर्म सांगणाऱ्या तैसेची सर्वांचे गुप्तारा, तस्मात माझ्या पापांचा संवारा, विप्र हो समग्र. ब्राह्मण देवा, बघा त्याला नाव आहे ब्राह्मण देव, नुसतं ब्राह्मण म्हणत नाही, त्यांना काय म्हणतात ब्राह्मण देव. खरंच ते पूजनीय बरं का? आता त्यांचं त्यांचं किती आचरण हे त्यांच्यासाठी राहिलं, बरोबर आहे का? नाही तर ब्राह्मण हे पूजनीयच आहेत, वंदनीयच आहेत का? तर भगवंत त्यांच्यासाठी बघा, ज्यावेळेस आपण यज्ञ होम हवन करतो का, त्यावेळेस ते असं अनेक मंत्राचा उच्चार केला की स्वाहा म्हणतात, आणि स्वाहा म्हटल्याबरोबर आपण तो स्मिदा जे असतो ना तो असा टाकायचा असतो. त्याचं काय कारण आहे? त्यांनी स्वाहा म्हटलं की भगवंताचं मुख उघडलं जातं, आणि स्वाहा म्हटल्याबरोबर आहुती पडली की ती भगवंताच्या मुखात जाते. त्यांनी तिकडं स्वहा म्हणायचं, आपण तिकडं गवर माशी चावली कुठेतरी अंगाला खाजूत बसायचं आणि पुन्हा टाक असं टाकायचं. आणि फुलं एक वाहताना काय करायचं, असे वाहायचा, नाही तर इथं बसूनच माणसं लगेच चालू करीत. फुलं बी व्हायचं म्हणले का, इथून असे बसत असे हानते. देव म्हणतो फुल वाहू नको पण तसं फेकून हानू नको. तसं आहे का फुल वाहण्या? नाही घ्यायचं की. आणि पुन्हा आणखीन एक माता वाणली सवय असते कोणची, एखाद्या माता मावली ताटामध्ये फुलं आणले का, तिच्याच ताटातलं घ्यायचं, टाकलं माय आपण, वाहिलं माय आपण, असं त्यांना वाटतंय की हां आपण सगळंच केलं. सर्वांच्या पाठी मागून यायचं, सगळ्याला लाता हानीत हानीत पुढच्या कडीला यायचं, इकडं इकडं बघायचं तिथं मला जागा लागून गेलीच का, त्याचा नियम असा आहे, उशीर आलात का तिथं जागा मिळून तिथं बसायचं, दुसऱ्या पुढे यायचं नाही. तुमच्याकडलं नाही सांगायचं, आमच्याकडलं सांगायला इकडं नाही नाही इकडं नाही. पूर्वी मी घोर पापा चरणा केले ज्ञान अज्ञान करुणा, जन्मापासून अनुदिना जे पाप दारुण म्या केले. जन्मापासून ते आज तागाईत पर्यंत माझ्या आयुष्यापर्यंत जे काही माझ्याकडून असणारे नकळत कळत पाप कर्म घडलेले असतील ज्ञानात अज्ञानामध्ये त्या ठिकाणी, त्या सर्व असणाऱ्या पापांचा तुम्ही संवार करा. कारण जगाला असणाऱ्या विश्वाला तुम्ही धर्म सांगणारे ब्राह्मण देव आहात, तुम्ही स्तुज्ञ आहात, श्रेष्ठ आहात, वंदनीय आहात, पूजनीय आहात, आणि म्हणून करता काय करा, या सर्व पापातून मला मुक्त करा. हातावरती श्रीफळ घ्यायचं, ते पुष्प असे हात जोडायचे, आणि अशी पुन्हा पुन्हा वारंवार त्या यजमानानं ब्राह्मण देवाला, जे बोलवलेले घरी ब्राह्मण आहेत त्यांना ती प्रार्थना म्हणायची आहे. उद्धरात यापासून ब्राह्मण जंगम तीर्थ पावना, बरोबर सर्व काम देते निश्चय करो वाक्योद कान मलिन उदरती. काय म्हणले यजमान माहिती का, यजमानानं प्रार्थना म्हणायची की बाबा जे तीर्थ आहेत, जे जंगम आहेत, जे ब्राह्मण देव आहेत, जे गोसावी, गोसावीचा अर्थ काय होतो, गो सावी, गो नाम इंद्रिय आणि सावी म्हणजे मिळवणे, ज्याने आपल्या शरीराचे इंद्रिय सर्व एकत्र केलेले आहेत, मिळवलेले आहेत एकत्र, त्याचं नाव गणेश. तुम्ही का बसाय नाही ना, नाही तर ते जवळच लागायचं पण ते मी असू या. आणि तू महाराज असे गप्प बसून ऐकलं ते मी, आम्ही बोललो असे पुन्हा मला एकदा मला ते जवळ कोणते काहीतरी गिरी महाराज होते मला माहित नाही, असे येऊन बसले ऐकायला. आता ज्ञान महात्म्या समजा ते ज्ञानवान आहे तर कीर्तन करायचे, पण मी बोललो ना आणि बोलल्याच्या नंतर त्याने सांगितलं मला ते कसं तरी वाटलं ना, म्हणजे मी बोललो नसतो ते वाक्य, बरोबर आहे का? म्हणून तुम्हाला अगोदर तसं विचारलं, गोसावी, गोसाव्याचा अर्थ त्या ठिकाणी गो नामी इंद्रिय, बरोबर आहे का? भगवान श्रीकृष्णानं गायी राखल्या, गायी राखल्या, गो गो माता, बरोबर आहे का? गायी कोणत्या राखल्या, त्या शरीराच्या गायी राखल्या. आपल्याला एवढंच माहिती, काला दही भात आणि दही हंडी, बस त्याचं काहीच नाही. मग तसं या ठिकाणी असणार मला काय सांगायचंय की गोसावी म्हणजे ज्यांनी इंद्रियाचं दमन केलेलं आहे, सर्व इंद्रिय आपले एकत्र आहे, त्यांचं नाव गो. आता याला सध्या बराच विरोध आहे, ते म्हणते गोसाईनच वाचावा. तुमच्याकडे कोणते महाराज आहेत ते? लोकशिन बाबाचा मुलगा. नाही त्याच्यानंतर इकडे ते त्यांचे ते जावई आहेत ना कोणते, त्या कोरेगाव फाट्याला काय ते नाही माहिती. अहो विष्णू भाऊचे मेहणे आहेत ना ते चिवळा महाराज, काय म्हणते ते कोरेगाव फाट्यावर आहेत तिकडे ते, तुम्हाला नसतं त्यांचे आहेत एक जावई. ब्राह्मण जे भाषण करीती ते वाक्य देवता मानिती, उपवास व्रत स्नान तीर्थी
तप संपादित विप्रजांचे ब्राह्मण मंडळी ज्यांची तपाचार्य संपादन करतात. आपण शिदा नेऊन दिले होते काय करी आपलं सत्यनारायणाचे अभिषेक धारेश्वरती शिदा ब्राह्मण उपास होऊन ते करे पहिले तुम्ही ब्राह्मण काय होती ती दिवसभर मी गेले का तुमचे अभिषेक आणि सत्यनारायणाची पूजा तरी ती जीवत नव्हती. ते उपवास धारण करतात म्हणले तपश्चर्या संपादन करतात आणि यजमानाला पुण्य प्राप्त करून देतात. तुम्ही त्या ब्राह्मण देवाची स्तुती तो यजमान करू लागला आणि असे तुम्ही ब्राह्मण आहेत म्हणले मग काय करा माझाही समूळ पापाचा तुम्ही संहार करा माझेही दोष नाही शे करा म्हणून त्या ठिकाणी प्रार्थना म्हणू लागली. त्यांचे संपूर्ण घेऊन या फळा यजमाना आशी देती विमळा ऐसे पूज तुमा विप्राच कुळा पाप निर्मुळा करा माझे. तुम्ही काय करतात यजमानाला जे काही असणार दोष प्राप्त झालेला असेल पापरूपी आवरण प्राप्त झालेला असेल ते सर्व तुम्ही नाहीस करतात त्या ठिकाणी आणि म्हणून म्हणजे काय करतात त्या विधीनं त्या पुण्यानं असणार अशा प्रत्येक यजमानाला त्या ठिकाणी हे ब्राह्मण देवा तुम्ही काय करतात निर्मळ करतात स्वच्छ करतात त्या ठिकाणी तशीच माझी अवस्था करा असं तुम्ही पूजनीय आहात वंदनीय आहात अशी त्या ठिकाणी हात जोडून प्रार्थना या यजमानानं किंवा हे प्रायचित्त विधान करताना किंवा विष्णू श्राद्धाचा विधी करताना हे सर्व बोलावं लागतं. मजवरी करोनी प्रसाद शुभाज्ञा करा विशुद्ध तुमचे सामर्थ्य असे अगाध मज लागी शुद्ध शीघ्र माझ्यावरती असणारी कृपा करा प्रसाद त्या ठिकाणी असणाऱ्या कृपा प्रसाद मला प्राप्त होवो आणि मला लवकरात लवकर तुम्ही काय करा शुद्ध करा कारण तुमचं सामर्थ्य आहे म्हणजे कसं आहे आगाध आहे आणि मला शुद्ध करण्याकरता तुम्ही त्या ठिकाणी समर्थ आहात परिपूर्ण आहात लवकरात लवकर मला या सर्व दोषातून मुक्त करा असं त्या यजमानानं ब्राह्मण देवाला प्रार्थना म्हणायची. ऐशी प्रार्थना तीन वारा करोनी तुष्ट वावे विप्राय समग्र मग उत्तराभिमुख नरा बैसोनी शीघ्र अशी तीन वेळेस त्या यजमानानं प्रार्थना म्हणायची आणि पुन्हा काय करायचं म्हणजे शीघ्र लवकरात लवकर असणारा उत्तरेकडे असणारा त्या ठिकाणी मुख करून बसायचं उत्तर दिशा कोणकडे कोणकडे उत्तर दिशा आवडे बाबा दिवस उघडत होते पूर्व सूर्य पश्चिम ही उत्तर आहे ना आणि केवळ कसा विचार केला होता उत्तरेकडे असणारं मुख करून बसायचं म्हणले कुणी ते यजमानानं लवकर शीघ्र ताबडतोब अशी प्रार्थना म्हटल्याच्या नंतर आणि वपन वपन म्हणजे काय करायचं डोक्याचे केस त्या ठिकाणी असणारे काढावे लागतात. जरी नारी असे सवासिना तिने वेणी द्वी गुण प्रमाण छेदावी ब्रह्महत्या समान पापे केशा श्रुया नसती. आणि जर त्या ठिकाणी म्हणले हे विधी हा विधी करण्याकरता जर स्त्री असेल नारी असेल आणि ती सवासिना असेल तर तिने काय करायचं आपल्या डोक्याच्या दोन बट्ट छेदन करायचं त्याचं काय कारण आहे पापे केसाय आश्रून म्हणजे केसाच्या आश्रयानं पापाचं वास्तव्य असत म्हणून तर साधकाची दशा असताना त्या ठिकाणी साधक अवस्थेमध्ये असताना या आळंदी पंढरपूरला जे राहतात हे मुलं शिकाय गेलेले लवकर चपी असते का ना इथवर शिंदी ठेवतात इकडं पार खांद्यावर पडूस तर पण डोक्याला केस जास्त येऊ देत म्हणून तिथं म्हणले स्त्री जर असेल तर दोन बट्ट्या मात्र त्या ठिकाणी छेदन कराव्या लागतात पुरुष असेल तर मात्र डोक्याचं पूर्ण ओपन करावं लागतं. यास्तव की जे केशव पनानी मृदा गोमूत्र गोमयान पयद धिग्रत गोरजान भस्म उदाकान स्नान की जे नंतर काय करायचं पुरुषांना जर पूर्ण ओपन केलं डोक्याचं तर मग पुन्हा पवित्र करण्याकरता किंवा स्नान करताना म्हणले त्या डोक्यावरती किंवा ओपन केलेल्या त्या डोक्यावरती असणार काय करायचं भस्म त्याच्यानंतर काय करायचं म्हणले मृदा थोडीशी माती गाईचं गोमूत्र त्याच्यानंतर पय म्हणजे दूध दही मवळाचा मध हे सर्व पंचगाव्य तयार करायचं आणि त्यानं डोक्यावर यायचं स्नान करताना त्यावेळी सुचिरगुत्ता होती बरोबर आहे का गणेश महाराजांचे बरंच असले विधी माहिती त्याच्यामध्ये त्यांच्या लक्ष येत हे काय केल्याच्या नंतर काय करावं लागतं काय म्हणजे मग त्याच्यानंतर म्हणले शुद्धता प्राप्त होते असं बी बघा तुम्ही आता दशक्रियाविधीला गेला का तुम्हाला ब्राह्मण अगोदर स्नान करायला होते पुन्हा डोक्याचे केस काढायला होते पुन्हा जाऊन स्नान करायला होते पुन्हा ते विधी विधान करायला होते आणि सगळं तुमचा विधी उरकलेलं पुन्हा म्हणते स्नान करून हे विसर्जित करून हे लावलेलं आहे शास्त्र पुराणाचं आहे महाराज हे केलं ज्याच्या आलंय अनुभवला त्याला हे पटत कळतं आता याच्यात कुणी नारायण बली केलेला आहे का नाही
शुद्ध स्नान करोनी बाहेरी अर्ध वस्त्र टाकोनी अधुरी अन्य वस्त्र द्यावी नरी की जे नंतरी विष्णू श्राद्ध की जे नंतरी विष्णू श्राद्ध आणि मग नंतर राहिला विष्णू श्राद्धाचा जो विधी तो करता येतो म्हणले मात्र काय करायचं हे स्नान करते वेळेस झालेलं वस्त्र अंगावरलं आरद्र आरद्र म्हणजे कसं ओलं झालेलं वस्त्र याचा त्याग करायचा की असणारं दुरी टाकायचं किंवा त्याचा त्याग करायचा दुसरं असणारे सुचिरभूत अवस्थेने वस्त्र परिधान करायचं आणि नंतर ती ब्राह्मण सांगते तो विधी त्या ठिकाणी विष्णू श्राद्धाचा राहिलेला अपूर्ण विधी पूर्ण करावा लागतो. मागुती दोन गाई द्याव्या दान प्रायचित्त जे कथिले ब्राह्मणा दो दान होम व्रतादिक संपूर्ण कथिल्याप्रमाण संपादा. ब्राह्मण मंडळी जसं सांगते तसं म्हणले गाईचं दान तिथे द्यायचं दोन गाई दान द्यायचं बरोबर आहे का. आता पुढे येणार आहेत 20-25 द्यायच्या म्हणून फक्त हे ऐका बरं का नाही द्या गाईचं दान दोन दोन गाई कुठून देणार आहेत तुम्ही एवढं का चितगती झाला तुम्ही तुम्हाला का द्यायचे का गाई नाही बरोबर. पहिले 18 पुराणातलं पुराण आहे त्यावेळेस हे लिहिलेलं आहे. आता काल तस्मिन आता कलियुगात काय निघलंय आता ते ब्राह्मण तर लय भारी आहे ते म्हणते धरा सुपारी आणि बसा ह्याला असं करतात का नाही तुमच्याकडनं.